धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी महापुरुषाच्या प्रतिमेचं पूजन करावं, अभिवादन करावं. या ठिकाणी मान्यवरांच्या वतीनं महापुरुषांना अभिवादन करण्यात येत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचंही आगमन झालेले, त्यांचंही स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेले, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही मी स्वागत करतो. आपण सर्वजण खाली बसून घ्यावं अशी विनंती मी आपल्याला करतो. प्रफुल्लभाई पटेल साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचंही मी स्वागत करतो. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण प्रफुल्लभाई पटेल यांचं स्वागत करूयात. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचंय. मी सर्वांना विनंती करतो की आपण उभं राहावं, कारण कार्यक्रमाची सुरुवात ही महाराष्ट्र गीतानं आपण करणार आहोत. त्यामुळे जागेवरती आपण सर्वजण उभं राहायचंय. आणि मी साऊंड सिस्टीम वाल्यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्र गीत या ठिकाणी प्ले करावं. बाप देती जिभा सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, ओलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही दस्तगामी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराज की. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आपले आदरणीय नेते, सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, गतिमान आणि डायनॅमिक नेतृत्व नामदार अजितदादा पवार साहेबांचं आगमन झालं. पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांच्याबरोबर माननीय खासदार प्रफुल्ल पटेल साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार तटकरे साहेब, ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, वळसे पाटील साहेब, रामराजे साहेब आलेले आहेत. तुम्ही नाव घेतलं म्हणून. हां, माननीय मुश्रीफ साहेब, धनंजय मुंडे साहेब, अनिल भाईदास पाटील साहेब, बनसोडे साहेब आलेले आहेत, आदितीताई आलेले आहेत, आमचे सर्व पदाधिकारी आणि विशेषतः आपण. पावसाची भीती होती, कोणी येतंय कोणी नाही येत असं वाटत होतं,
पण अजूनही इथे जेवढे लोक आलेत तेवढेच लोक येत आहेत. म्हणजे एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे आपण सगळे जिल्हाध्यक्ष, माननीय आमदार, माननीय पदाधिकारी, आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आणि हे वर्ष आपलं 25वं आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आणि या निमित्ताने आपण सर्वांच्या वतीने नामदार अजितदादा पवार साहेबांचं स्वागत केलेलंच आहे. परंतु त्यांना माझी विनंती आहे की प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी पुष्पगुच्छ आणि 25वं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे त्यांना एक मानचिन्ह देऊन स्वागत करावं अशी त्यांना विनंती आहे. यानंतर आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांचं स्वागत समीर भाऊंनी करावं अशी त्यांना विनंती आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांचं स्वागत मी करतो तिकडे येऊन. यानंतर ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब यांचं स्वागत लतीफभाई तांबोळी यांनी करावं अशी त्यांना विनंती आहे. ज्येष्ठ नेते आपले नामदार वळसे पाटील साहेबांचं स्वागत नरेंद्र राणे यांनी करावं अशी त्यांना विनंती आहे. मुश्रीफ साहेबांचं स्वागत युवक अध्यक्ष सुरेश चव्हाण यांनी करावं. मुंडे साहेबांचं स्वागत इद्रिसभाई नाईकवाडी. अनिल भाईदास पाटील साहेबांचं सुनील मगरे. संजय बनसोडे साहेबांचं कल्याणराव आखाडे. आदितीताई आपलं स्वागत अंकिता विधाते करतील. समीर भाऊचं प्रशांत कदम, रुपालीताई, सर्वांचं स्वागत शब्दसुमनांनी झालेलं आहे. यानंतर पुढील कार्यक्रम आढळराव पाटील साहेबांचंही स्वागत सुरेश चव्हाण. बाबा सिद्दीकी साहेबांचं स्वागत सुनील मगरे. सर्वांचं या ठिकाणी सर्वांचं स्वागत शब्दसुमनांनी करतो. आणि आता पुढील कार्यक्रम मुश्ताकभाई अंतुले त्यांचंही स्वागत. कल्याणराव, सर्व आमदार महोदय, माजी आमदार महोदय, सर्व जिल्हाध्यक्ष पदाधिकारी, सर्व बंधू भगिनी, धन्यवाद. आलेल्या सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. वेळेची अडचण लक्षात घेऊन पुढील कार्यक्रमाकडे आपण वळूयात. मी यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस
उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरे करतो आहोत. अशा आपल्या सर्वांचं नेतृत्व महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, पक्षाचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले नामदार दिलीप वळसे पाटील साहेब, हसन मुश्रीफजी, धनंजयजी मुंडे, संजय बनसोडे, अनिल भाईदास पाटील, आमचे ज्येष्ठ सहकारी मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळ, राज्याचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी, मुश्ताकभाई अंतुले, आदिती तटकरे, रुपालीताई चाकणकर, विधिमंडळातील उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय सदस्य भगिनी, पक्षाचे माजी आमदार, प्रदेश पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष, राज्याच्या कानाकोपऱ्यातील उपस्थित असलेल्या माझ्या सर्वच महिला, युवक, तालुका स्तरावरील तालुक्याचे अध्यक्ष, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष, मुंबईतील उपस्थित असलेले मुंबईचे कार्याध्यक्ष, सर्व सन्मान्य पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत पसरलेल्या तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला प्रदेशाध्यक्ष या नात्याने राष्ट्रीय अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि पक्षाच्या सर्व वरिष्ठ मंडळींचं रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 25 वर्षापूर्वीच याच दिवशीच याच षण्मुखानंद हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. 25 वर्षाची वाटचाल आपले सर्वजण, आपल्यापैकी इथे उपस्थित असलेले सर्वजण साक्षीदार आहातच. त्या कालावधीमध्ये घडलेल्या घटना, घडामोडी, राजकीयदृष्ट्या केलेला संघर्ष, काँग्रेस पक्षापासून फारकत झाल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उभारणी करत असतानाच स्वाभिमानाच्या मुद्द्यावरती त्यावेळेला पक्षाची स्थापना केली गेली. स्वाभिमानाचा मुद्दा तर प्रफुल्लभाई होताच, परंतु परकीय नागरिकाचा मुद्दा सुद्धा त्या कालावधीमध्ये पक्षाच्या समोर अजेंडा म्हणून त्या कालावधीमध्ये होता. राजकारणामध्ये अनेक वेळेला भूमिका बदलावी लागत असते, परंतु घेतलेल्या भूमिकेमध्ये सुद्धा बदल करावा लागत असतो. हे पक्षाच्या स्थापनेपासूनच आपल्याला काही कालावधीमध्येच लक्षामध्ये आलं. ज्या पक्षापासून आपण फारकत घेतली, विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्रपणाने राज्यामध्ये लढलो, एक तऱ्हेचा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने जेवढी टीका टिप्पणी केली नसेल, तेवढी त्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने प्रखर अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरती त्या कालावधीमध्ये केली होती. निवडणुकीमध्ये निकाल द्यायला लागले त्यावेळेला संमिश्र पद्धतीचे निकाल लागले. आजच काहीतरी अघटित घडले असा सांगण्याचा काही प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न काही बालमंडळी त्या ठिकाणी करण्याचा करतायत. पण 99 सालामध्ये सुद्धा आम्हाला सर्वांना वाटलं होतं, आणि भुजबळ साहेबांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली होती. राज्य त्यावेळेला ढवळून काढलं गेलेलं होतं. 5 वर्ष असलेल्या सरकारच्या वरती टीकेचे प्रहार त्या कालावधीमध्ये केले गेलेले होते. परंतु निवडणुकीचे निकाल हाती आल्याच्या नंतर 57 किंवा 58 जागांवरतीच आपल्याला मर्यादित त्या ठिकाणी राहावं लागलं होतं. अशा वेळेला ज्या पक्षापासून आम्ही फारकत घेतली, ज्यांच्या परकीय नागरिकत्वाचा मुद्दा घेत स्वाभिमानाच्या भूमिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, त्यांच्या जवळच आम्ही सरकार स्थापनेसाठी त्यावेळेला एकत्रित आलो. 3 महिन्याच्या कालावधीमध्येच. पण सरकार स्थापन करत असतानाच अगदीच आम्ही काहीतरी वेडावाकडं केलेलं असं सांगण्याचा जो काही प्रयत्न केला जातो, त्याला माझं पहिलेच उत्तर आहे, 25 वर्षापूर्वीची ही सुरुवात त्या कालावधीमध्ये केली गेली. जरूर आपण त्याला सत्तेवरती आलो. 99 ते 4000चा कालखंड, इथे बसलेले अनेक जण त्या ठिकाणी साक्षीदार आहेत. अजितदादा, तुमचा मी स्तुतीपाठक नाही, कालही नव्हतो आणि आजही नाही, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या कालावधीमध्ये नक्कीच अनुभवलेलं आहे की 99 तो 2004 कालखंडामध्ये भुजबळ साहेब आपण त्याला राज्याचे उपमुख्यमंत्री होतात. राज्यामध्ये मंत्रिमंडळ त्या ठिकाणी प्रस्थापित झालं होतं. पायाला भिंगरी बांधल्यासारखे तुम्ही राज्यभरामध्ये त्या ठिकाणी फिरलात. 2004च्या विधानसभेच्या निवडणुकीला ज्याला आपण सामोरं गेलो, त्याच्या आधीच लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काय फारसं येत लोकसभेमध्ये मिळालं नव्हतं, परंतु ज्या पद्धतीने संघटनेची बांधणी करण्याचा तुम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न केलात, सर्वाधिक जागा महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 71 जागा त्या कालावधीमध्ये मिळाल्या.
आणि आपल्या सोबत जडलेल्या जर का आमदारांची संख्या पण जर का पाहिली तर ती त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती जात होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुख्यमंत्रीपद त्याला चालून आलेलं होतं, संधी होती. निवडण्यापूर्वी आघाडी किंवा युती ज्यावेळेला होते त्याला ज्या राजकीय पक्षाच्या जागा सर्वाधिक येतात त्यांनाच मुख्यमंत्रीपद त्यावेळेला मिळू शकतं. परंतु नंतर सांगण्यात आलं, गेले 25 वर्ष हा प्रश्न अनुत्तरित राहिला. पण या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक प्रश्नाची उकल झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण एक वेगळा निर्णय घेतला, ही गोष्ट खरी आहे. त्याच्यानंतर सुद्धा वेगवेगळी समीकरणं त्या ठिकाणी निर्माण होत गेली. परंतु या वेळेला मात्र नवीन नवीन प्रश्नाची उकल निर्माण झाली. सांगण्यामध्ये आलं की छगन भुजबळांना जर का मुख्यमंत्री केलं गेलं असतं तर पक्ष फुटला असता. मला आठवतं 99 सालामध्ये ज्यावेळेला आम्ही निवडून आलो, प्रफुल्ल पटेल तुम्ही सुद्धा त्यावेळेला होतात, A10 बंगल्यावरती छगन भुजबळांच्याच. त्याला पक्षामध्ये नेतृत्व निवडामध्ये एकमत झालं नव्हतं. नेतृत्वाने हात झटकले आणि सांगितलं की विधिमंडळ पक्षामध्ये मतदान त्या ठिकाणी व्हावं. विधिमंडळ पक्षामध्ये सिक्रेट बॅलेट झालं. सिक्रेट बॅलेट मत आरो आपण होतात, जसे आता आमचे आरो कलेक्टर असतात तसं त्यावेळेला विधिमंडळ पक्षाचा नेता निवडायचा आरो म्हणून काम प्रफुल्ल पटेल करत होते. आता मतमोजणी झाली, तुम्ही आकडेवारी जाहीर नाही केली, आकडेवारी जाहीर नाही केली. पण मी पण त्यावेळेला दुसऱ्यांदा निवडून आलेला आमदार होतो. सर्वाधिक खूप चांगली मतं, बाकीच्यांना तर 10च्या आतच, सर्वाधिक जास्ती मतं छगन भुजबळांना मिळाली आणि ती विधिमंडळ पक्षाचे नेतृत्व झाले. तुम्ही नेतृत्व झाला याचा अर्थ आमदारांच्यातून झाला. मग असं काय घडलं असतं की छगन भुजबळांना मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर तेच आमदार परत रिपीट झालेले होते, उलट वाढलेले होते. काही नवीन अजितदादांनी शोधून आणलेले होते. पण आम्हाला मुख्यमंत्रीपद घ्यायचं नव्हतं. आम्हाला वाटतं प्रफुल्लभाई तुम्ही पण त्याच्यात आहात न घेण्यात, अशी आमची समज होती. ती टप्प्याटप्प्याने हळूहळू समज आता मधल्या कालावधीमध्ये दूर होत जाते आहे. दादा तर म्हणाले नवखेच होते, मला काय कळू शकलं नाही मुश्रीफ साहेब. मी थोडासा इतिहासाचा धनंजय अभ्यासक आहे. मला आठवतं की 78 साली ज्याला पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, या देशातील सर्वाधिक तरुण मुख्यमंत्री आदरणीय पवारसाहेब, ही एक काळाच्या याच्या इतिहासामध्ये नोंदली गेलेली आहे. अनुभव नव्हता दादांना. दादा तर 91 साली राजीव गांधीच्या नंतर सर्वाधिक मतांनी जर काय लोकसभेमध्ये जर काय कोण निवडून आले तर बारामती लोकसभा मतदारसंघातून 91 साली अजितदादा तुम्ही त्या कालावधीमध्ये निवडून आला. पवार साहेब त्याला देशाचे संरक्षण मंत्री म्हणून गेले. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. चव्हाण साहेब ज्यावेळेला दिल्लीला पंडित जवाहरलाल नेहरूंनी बोलवलं, चीनचं युद्ध झालं, त्याला तसंच महाराष्ट्रामध्ये म्हटलं गेलं. आणि 91 सालामध्ये सुद्धा चव्हाण साहेबांचे मानसपुत्र म्हणून पवार साहेब ज्यावेळेला दिल्लीला गेले त्यावेळेला हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला असं वाक्य केलं गेलं. दादा तुम्ही त्यावेळेला सुधाकर नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री झाला. तुम्ही त्यावेळेला आमदारी झाला होतात बारामतीची, किंवा त्यावेळेला पोटनिवडणुकी व्हायची राहिली होती. त्या कालावधीमध्ये 2.5 वर्ष तुम्ही राज्यमंत्री राहिलात. आणि माझी तुमची ओळख तुम्ही राज्यमंत्री असताना झाली. त्यावेळेला मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो रायगडचा. तुम्ही त्यावेळेला कृषी फलोत्पादन खात्याचे राज्यमंत्री त्यावेळेला होतात. आणि रायगड जिल्हा परिषदेच्या एका कामाच्या निमित्ताने मंत्रालयामध्ये ज्यावेळेला तुम्हाला मी पहिल्यांदा भेटलो त्यावेळेला तुमच्या पहिल्याच ओळखीमध्ये एका भेटीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाणवलं की हे काहीतरी भलतंच अजब रसायन आहे. जे रसायन आज ना उद्या महाराष्ट्राला नक्की नेतृत्व देऊ शकतं आहे असं त्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. तुम्हाला त्यावेळेला अनुभव मिळाला. 99 सालापासून सुद्धा 2004 सालापर्यंत तुम्ही मंत्री राहिलात. तुमचा सुद्धा अनुभव 7 वर्षाचा होता. आदरणीय पवारसाहेबांच्या बद्दल, श्रद्धेय पवारसाहेबांच्या बद्दल कमालीचा आदर व्यक्त करून या ठिकाणी सांगतोय. पवारसाहेब सुद्धा 72 सालामध्ये राज्यमंत्री झाले, 75ला ते मंत्री झाले. ते सरकार 3 वर्ष चाललं. 77 सालामध्ये निवडणुका झाल्या, 78 सालामध्ये राज्यामध्ये निवडणुका झाल्या, 6 वर्षांनी त्याला निवडणुका झाल्या नाही. गाय वासरू अगोदर गेलं होतं, नंतर मी 78चं सांगतोय. आणि 78ला ज्यावेळेला वसंतदादांचं सरकार आलं, ज्या कालावधीमध्ये नासिकराव देशपांडेंचं सरकार आलं, काँग्रेस चव्हाण रेड्डी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं सरकार ज्यावेळेला आलं त्यावेळेला ते सरकार 2-3 महिने चाललं आणि पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले. पवारसाहेबांना सुद्धा मंत्रिपदाचा 7 वर्षाचा अनुभव आणि अजितदादांना सुद्धा 7 वर्षाचा अनुभव.
अनुभवाचा काय प्रश्न येतच नाही. पण ठीक आहे, आपल्याला करायचं नव्हतं, नाही होऊ शकले. पण एक गोष्ट नक्की आहे की 25 वर्षापूर्वी 25 वर्षाच्या म्हणजे 21 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जी संधी आली होती, ती जर का संधी घेतली गेली असती तर महाराष्ट्रामध्ये परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठीमागे वळून बघावं लागलं नसतं. हे सत्य कधी कोणाला नाकारता येऊ शकणार नाही. की आज काय या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, 25 वर्षाचं सिंहावलोकन करत असताना पक्षामध्ये घडलेल्या घडामोडी, पक्षामध्ये झालेला पक्षाला मिळालेली एकंदरीत ताकद, पण ते ताकदीचं रूपांतर शक्तीमध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून कदाचित काही ना काहीतरी गोष्टी त्या ठिकाणी आड आल्या असतील म्हणून ते काय घडलं नसेल आपल्याला त्या ठिकाणी त्या निमित्ताने पाहायला मिळू शकतं. 2009 सालामध्ये सुद्धा आपण निवडणुकीला समोर गेलो, चांगलं यश त्या कालावधीमध्ये मिळालं. 2004 पेक्षा कदाचित कमी मिळालं. 2014 सालामध्ये सुद्धा आपण पाहिलं, चारही पक्ष वेगवेगळे लढले. आम्ही तर त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलाच. प्रफुल्लभाईंनी राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून पाठिंबा जाहीर केला, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्या बाजूला उभा होतो. आम्ही सर्वजण होतो, भुजबळ साहेब पण त्याला होते. निवडणुकीचे निकाल महाराष्ट्रातले हाती येत होते, परंतु पूर्णपणाने निकाल हाती यायच्या अगोदरच भारतीय जनता पक्षाला आम्ही बाहेरून पाठिंबा 2014 सालामध्ये दिला. प्रफुल्लभाई राष्ट्रीय सरचिटणीस, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सुनील तटकरे, हे 14 सालामध्ये झालं. भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाण्याची सुरुवात 2014 सालामध्ये झाली. त्याच्या आधी मला आठवतंय 2009 सालामध्ये शिवसेनेबरोबर जावं की काय याची सुद्धा चर्चा त्या कालावधीमध्ये सुरू होती. 2014 सालामध्ये सुद्धा अतिशय जबाबदारीने मी या ठिकाणी सांगतोय, 16 भारतीय जनता पक्षाने 16 जागा लढवायच्या, शिवसेने 16 जागा लढवायच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा 16 जागा लढवायच्या, अशी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने त्यावेळेला होकार दिला होता. आपल्या नेतृत्वाने सुद्धा ठरवलं होतं, पण समीकरणं बदलली, ते येऊ शकलं नाही. दॅट डिड नॉट मटेरियलाइज, ते होऊ शकलं नाही प्रत्यक्षामध्ये. आणि मग 2014 सालामध्ये आपण सर्वांनी म्हणून पाहिलं, महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नव्हते त्यावेळेला, पण त्या संबंध कालखंडामध्ये फार मोठं यश भारतीय जनता पक्षाने शिवसेनेला त्या कालावधीमध्ये मिळालं. 16 मध्ये सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षावरती जाणारच होतो, सरकार बनणारच होतं. मंत्री, राज्यमंत्री, पालकमंत्री खाती 2019 सालातल्या लोकसभेच्या जागेचं वाटप सुद्धा ठरलं होतं. प्रदेशाध्यक्ष म्हणून मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतोय, परंतु अंतिम निर्णय घेण्यासाठी सरकार कधी आपण शपथ घ्यायची हे ठरवण्यासाठी ज्यावेळेला दिल्लीमध्ये गेलो, मी सुद्धा त्यावेळेला होतो. शिवसेना सरकारमध्ये असेल असं भारतीय जनता पक्षाने सांगितलं, पण आम्हाला शिवसेना सरकारमध्ये नव्हती. जी शिवसेना आज उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करते, ती आम्हाला 2016 मध्ये चालत नव्हती. पण 2017-19 मध्ये मात्र ते शिवसेनेचे उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला चालले. हे बदलत्या राजकारणातली बदलती समीकरणं अनेक वेळा त्या ठिकाणी होत असतात, आणि बदलत्या समीकरणामध्ये घेतलेली भूमिका योग्यच आहे असा आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अजितदादांनी, प्रफुल्ल पटेलांनी, छगन भुजबळांनी मात्र घेतलेली भूमिका, जी स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारावरती आधारित असलेली भूमिका, बहुजनांच्या हितासाठी राष्ट्रीय प्रवाहामध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे, चव्हाण साहेबांनी ऐतिहासिक काळामध्ये घेतलेला निर्णय, त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं धोरण ज्या वेळेला अजितदादांच्या नेतृत्वाखाली केलं गेलं, त्यावेळेला मात्र टीकेचा प्रहार करण्याच्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेतली. नाही होऊ शकलं 2017 मध्ये. 19 मध्ये तर नंतर राष्ट्रपती राजवट सुद्धा जी काही या राज्यामध्ये लागली, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये सहभागी व्हायचं होतं. रवींद्रजी, माझं प्रत्येक वाक्य खरं आहे. 2019 सालामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये सहभागी व्हायचं होतं, परंतु 19च्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये परस्परांच्या बद्दलची टीका टिप्पणी केली होती. लगेच सरकारमध्ये सहभागी झाले असतो तर जनतेने आमच्यावरती टीका केली असती. पण काही कालखंड जावा, राष्ट्रपती राजवट लावावी राज्यामध्ये, अशी भूमिका सुद्धा आपण त्या कालावधीमध्ये घेतली गेली, आणि राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट पहिल्यांदा आली. पूर्णपणाने बहुमत त्यावेळेला आलेलं होतं. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला त्यावेळेला पूर्णपणाचं बहुमत त्यावेळेला मिळालेलं होतं. आज एकनाथ शिंदे किंवा अजितदादांनी विश्वासघात केला असं म्हणतात, त्याच कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या बरोबर लढलेली होती. स्पष्टपणाचा कौल या राज्यातल्या जनतेने
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला त्या कालावधीमध्ये दिला होता, कौल लोकांचा मानाचा होता, तर त्या कालावधीमध्ये भाजप आणि शिवसेनेचं सरकार त्याला बसलेलं पाहायला मिळालं असतं. ते नाही झालं. महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पदावरती शिक्कामोर्तब केलं गेलं. त्याच कालावधीमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाच्या कडून आदरणीय पवार साहेबांचा अपमान करण्यात आला. प्रफुल्लभाई होते त्यावेळेला मी होतो, दादा आपणही होतात, जयंत पाटील सुद्धा त्या बैठकीला होते, उद्धव ठाकरे होते, अहमदभाई पटेल होते, मल्लिकार्जुन खरगे होते, पृथ्वीराज चव्हाण होते, अशोक चव्हाण होते, बाळासाहेब थोरात होते, संजय राऊत होते, आदित्य ठाकरे होते, सुभाष देसाई होते. काही घटना घडल्या त्यावेळेला. स्वाभाविकपणाने अजितदादांच्या स्वाभिमानाला धक्का त्या कालावधीमध्ये बसला आणि दुसऱ्या दिवशी शपथ त्या ठिकाणी झाली. पण याचा अर्थ असा नव्हे की एका रात्रीमध्ये घेतला गेला निर्णय. त्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाच्या विरोधी सरकार स्थापन करायचं आहे. मी असेन, प्रफुल्लभाई असतील, दादा, आम्हाला मोजक्या मंडळींना माहिती सांगितलं गेलं. भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, इतर काही नेते मंडळींना सांगण्यात आलेलं होतं की आपल्याला शिवसेनेबरोबर सरकार स्थापन करायचं. एकाच वेळेला दोन्ही मार्ग चालूच होते. जे घडलं त्या दिवशी नेहरू सेंटरमुळे, त्याच्यामुळे दादा त्यावेळेला त्यांच्या स्वाभिमानाला धक्का त्यावेळेला बसला आणि त्याच्यातून ते सरकार त्या कालावधीमध्ये आलं. त्याच्यानंतर काय घडलं आपण सर्वांनी मिळून पाहिलं. त्या प्रत्येक गोष्टीवरती मला सांगण्याची काही आवश्यकता या ठिकाणी असं मला वाटत नाही. दादा, योग्य पद्धतीचा निर्णय आपण सर्वांनी म्हणून त्या कालावधीमध्ये घेतला. असं काही घडलं नाही, एका दिवसामध्ये तो निर्णय झाला नाही. 22 मध्ये सुद्धा ज्यावेळेला एकनाथ शिंदेनी त्यांचे आमदार घेऊन ज्यावेळेला गुवाहाटीमध्ये गेले, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदारांनी, आज जयंत पाटील त्या ठिकाणी आहेत, जे जे सहकारी आज शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमदार आहेत, या सर्वांसहित 53च्या 53 आमदारांनी एक पत्र लिहून भाजप प्रणित सरकारमध्ये आम्ही सहभागी झालं पाहिजे असा पवार साहेबांना कळवलं. आणि पवार साहेबांनी कमिटी नेमली. प्रफुल्लभाई पटेल, अजितदादा आणि जयंत पाटील यांची भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी वाटाघाटी करण्यासाठी. याचा अर्थ परवानगी दिली गेली होती. सत्तेमधला सहभाग काय काळाचा काय, अजितदादांनी 3 जुलैला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन काय त्या ठिकाणी केला असं म्हणण्याचं काही कारण त्या ठिकाणी असू शकत नाही. हे काम मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो आहे. 99 सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्याच्यानंतर ज्या पद्धतीने प्रचंड टीका त्या कालावधीमध्ये झाली, आज ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरं गेलो, जरूर एकच जागा त्या ठिकाणी आली. अजितदादा, तुमचे मला मनापासून या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. नेता कसा असावा लागतो, कसा नेता मोठ्या मनाचा असावा लागतो. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं, या लोकसभेच्या निवडणुकीच्या पराजयाची जबाबदारी मी पूर्णपणाने मी स्वीकारतोय. कारण ती जबाबदारी आमच्या सर्वांचीच आहे. एकटा पराजय अजितदादांचा नाही. पराजय झाला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वांचाच. देशामध्ये वेगळं वातावरण होतं, राज्यामध्ये वेगळं वातावरण होतं, संविधानाच्या वतीमध्ये वेगवेगळ्या पैसा नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता. अल्पसंख्याक समाजामध्ये वेगवेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. आदिवासी बांधव पूर्णपणाने आपल्यापासून त्या ठिकाणी दूर गेला होता. आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथमच समाजामध्ये अंतर निर्माण करत निवडणुका त्या ठिकाणी लढल्या गेल्या. हे विदारक सत्य आणि चित्र या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवलेलं. एका गोष्टीचं शल्य आणि दुःख वाटलं. स्वर्गीय चव्हाण साहेबांची संस्कृतीचे विचारधारेचे वारसदार आम्हीच आहोत असा दांडोरा पिटणारे काही मंडळी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि अनेक वेळेला राष्ट्रीय नेतृत्वांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळेला जाहीर प्रचाराच्या सभा व्हायच्या, त्यावेळेला 4थ्या श्रेणीवरती काम करणाऱ्या कार्यकर्ते आणि कार्यकर्ते भगिनींच्याकडून अजितदादांच्या बद्दलची केली गेलेली वक्तव्य अत्यंत क्लेशकारक त्या ठिकाणी होती. मला कळू शकलं नाही, चव्हाण साहेबांच्या विचाराचे वारसदार असणाऱ्या म्हणणाऱ्या पक्षाच्या माध्यमातून अशा पैकी टीकाटिप्पणी ज्याला केली जात होती, टीकाटिप्पणी व्हावी, सिद्धांतावरती आधारित व्हावी, धोरणावरती आधारित होऊन व्हावी, अन्य काही बाबतीमध्ये करून व्हावी. अरे तुरे करत. पण दादा, आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ एक जागा जरी मिळालेली असली तरी सुद्धा आज महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास जराही कमी झाला नाही. याचा आज साक्षीदार षण्मुखानं आलाय. याचा मला मनापासून आनंद अभिमान या ठिकाणी वाटतोय. एका निवडणुकीतून कधी परिमाण बदलली जात नसतात. राजकारणामध्ये वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळी समीकरणे घेऊन येत असतात. यावेळची लोकसभेची निवडणूक सुद्धा वेगळं समीकरण घेऊन त्या ठिकाणी आहे.
देश पातळीवरती वेगळी समीकरणं घडलेली पाहायला मिळाली, राज्य पातळीवरती सगळी समीकरणं घडलेली पाहायला मिळाली. विदर्भामध्ये वेगळी समीकरणं, मराठवाड्यामध्ये वेगळी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळी, उत्तर महाराष्ट्रामध्ये वेगळी, कोकणामध्ये वेगळी, मुंबईमध्ये वेगळी. 6 टप्प्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेला आपण सामोरं गेलो त्याला प्रत्येक टप्प्या गणित वेगवेगळी समीकरणं राजकारण दादा तुमचं नेतृत्व किती आश्वस्त आहे, किती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला न्याय देऊ शकताय याचा विचार केल्यामुळेच 25 वर्ष राजकारणामध्ये असलेल्या बाबासाहेब तिकीने सुद्धा असं वाटावं लागलं की 45 वर्ष ज्या पक्षामध्ये मी काम केलं, म्हणजे त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, त्या काँग्रेस पक्षापेक्षा अजित दादाच एक आश्वासक नेता आहे हे मानून त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. बॅरिस्टर अंतुलेंचं मुख्यमंत्रीपद अनेकांनी अनुभवलेलं आहे आणि अंतुले साहेबांचा मुख्यमंत्रीपद म्हणून सांगितलं की यावेळच्या निवडणुकीची परिमाणं वेगळी होती. आज आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जायचं. काय आपण अनुभवलं? प्रफुल्लभाई, आम्ही कधी दिल्लीमध्ये आलोच नाही. साहेब होते, तुम्ही होते, दिल्लीचं सगळं तुम्ही त्या ठिकाणी पाहत होता. या गोष्टीचा भुजबळ साहेब आपल्याला अभिमान वाटतोय. ज्या वेळेला परवा आपण सेंट्रल हॉलमध्ये होतो, तुम्ही पण होतात, मी पण होतो, प्रफुल्लभाई पण होते, एनडीएचे सगळे घटक पक्ष सेंट्रल हॉल, ज्याला आता संविधान सदन म्हणून आता त्या ठिकाणी नाव दिलं गेलेलं आहे, त्या सेंट्रल हॉलमध्ये व्यासपीठावरती माननीय पंतप्रधान महोदय होते, त्यांच्या उजव्या बाजूला चंद्राबाबू होते, त्याच्या पुढे नितीश कुमारजी होते, त्यांच्या उजव्या बाजूला राजनाथ सिंगजी होते, अमित भाई होते आणि त्यांच्या बाजूला तुमचे आणि माझे नेते अजितदादा बसलेले होते उभ्या देशाने त्या ठिकाणी. आज संसद रत्न असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाजप काही किंमत देत नाही. कदाचित परवाचं दृश्य त्यांना बघवलं नसेल की आपला दादा पहिल्या रांगेत बसलाय, याची पोटदुखी असेल म्हणून त्यांना तसं वाटत असेल. काल सुद्धा शपथविधीला वेगवेगळ्या राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष आले होते, पंतप्रधान आले होते, त्यांचे प्रमुख आलेले होते. आम्ही गेलो होतो सगळेजण. दादा मुख्यमंत्री महोदय एका दुसऱ्या लाईनमध्ये होते. मला प्रफुल्लभाईंचा फोन आला की पियुष गोयल शोधत आहेत दादांना, त्यांना पहिल्या लाईनमध्ये बसवायचं आहे. हे मी का सांगतोय?
कोणीतरी असं म्हटलं आहे की दिल्लीमध्ये तसं नाही आहे. दिल्लीमध्ये लाचारी करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी येतच नाही. दिल्लीमध्ये सन्मान आपल्या नेतृत्वाचा किती मोठा आहे हे उभ्या देशाने काल त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला आज आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी आपल्या कर्तव्याची जाणीव करून द्यायची आहे. महायुतीचे उमेदवार ठरत असताना 4 जागा आपल्याला मिळाल्या. आघाडीचं राजकारण ज्यावेळेला निवडणूक पूर्व ठरत असतं त्यावेळेला प्रत्यक्षात कोणा पक्षाच्या जागा किती आहेत हे त्या ठिकाणी समीकरण होत असतं. 2019 सालचे विधान लोकसभेचे निवडणुकीचे निकाल लागले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ 4 जागा मिळाल्या. काँग्रेस पक्षाला 1 जागा मिळाली. एमआयएमला 1 जागा मिळाली. 42 जागांच्या वरती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना त्या ठिकाणी निवडून आला. स्वाभाविकपणाने ज्या वेळेला या निवडणुकीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही त्यावेळेला बसत आलो त्यावेळेला तितक्या जागा सिटिंग त्या ठिकाणी होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून म्हणाल तर एकच जागा सिटिंग आपली होती, ती रायगडची. आजही तेवढीच आहे. म्हणजे 100% यश मिळालं. बाकी जागा आपल्या नव्हत्याच. बारामती का आपल्यासोबत नव्हतं आलेलं. शिरूर सुद्धा आपल्यासोबत नव्हतं आलेलं. सातारा सुद्धा का आपल्यासोबत त्या ठिकाणी नव्हतं आलेलं. म्हणजे जागा वाटपायच्या चर्चेमध्ये जर काय प्रफुल्लभाई खरं बोलायचं झालं आपण एकच जागा, तरी आपण काय 4 जागांच्या वरती नाही राहिलो बाबा. मैं जो बोल रहा हूं आई एम सिद्धांतिक बोल रहा हूं. पण आज ज्यावेळेला लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. परभणीची जागा आपल्याला देण्यात आली. पण नंतर असं ठरलं की संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाज खूप मोठा आहे, ती जागा तुम्ही सोडली गेली पाहिजे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याग त्या ठिकाणी दाखवला. नंतर राजेश विटेकर आलाय. राजेश आहे का इथे कुठे? राजेश विटेकरच्या जाऊन आम्ही होतो, आम्ही सर्व पदाधिकारी होतो, आम्ही त्यांच्या कामाची सुरुवात केली होती. पण राजेश तुमचं अभिनंदन करतो की दादांनी घेतलेल्या निर्णयाच्यासाठी तुम्ही स्वस्थ राहिलात आणि जानकरांच्या उमेदवारासाठी तुम्ही सर्वाधिक त्या ठिकाणी प्रयत्न केलेत. त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी मी करू इच्छितो. धाराशिवची जागा आपण घेतली. लढण्यासाठी तर जागा लागतातच म्हणून घेतली. शिरूरची जागा आपण मिळवली. आढळराव साहेब तुमचं सुद्धा आज पक्षामध्ये स्थापनेच्या दिनाच्या निमित्ताने मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करू शकतो. तुम्ही पण आम्हाला राष्ट्रवादीला तिथे पराभूत केलं बऱ्याच वेळेला. ते ज्या वेळेला उभे राहिले फक्त 19 अपवाद 3 वेळेला ते शिवसेनेचे खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. यावेळची मी सांगितलं ना निवडणुकीची समीकरणच वेगवेगळी राहिली. वेगवेगळ्या घटकांच्या मध्ये वेगवेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आलं. पण आज आम्हाला खूप समाधान वाटतंय की दिलीपराव या बाजूला आहे दादांच्या आणि डाव्या बाजूला शिवाजीराव आहेत. निवडणुकीचे निकाल लागलेत. वेगवेगळी समीकरणं मांडली जातात. अमुक झालं तमुक झालं वगैरे वगैरे. आज आपल्याला निर्धार करून उठायचा आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती पक्षाचं संघटन आपल्याला उभं करायचं आहे. एक गोष्ट निर्विवादपणाने त्या ठिकाणी आज आहे. या जाहीररित्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आलेल्या कार्यकर्त्यांना निक्षूनपणाने सांगू इच्छितो आहे. दादाही या ठिकाणी आहेत, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब तुम्ही पण या ठिकाणी आहात. गेले 2-3 दिवस आपण दिल्लीमध्ये त्या ठिकाणी होतो. अनेकांना असं वाटतं प्रफुल्लभाई की लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये आपल्याला केवळ 4 जागा मिळाल्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये का होईल. माझ्या सर्वच प्रवक्त्यांना आणि आता सर्वच मंत्र्यांना विनंती आहे की आता जागा वाटपाच्या वतीमध्ये तुम्ही कोणी आता काही बोलूच नका. तुम्ही कोण बोललात की लगेच वेगवेगळ्या आपल्या मित्र पक्षांचे प्रवक्ते त्या ठिकाणी बोलतात आणि वातावरणामध्ये कुठं ना कुठेतरी दूषितपणा त्या ठिकाणी निर्माण होतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ 53 आहे. आपली सुरुवात 53 पासून होणार आहे. त्रेपन्न अधिक 2 55 आणि अजून 2-3 तुमच्या सोबत आहेतच दादा म्हणून ते खोडके तिकडे बसलाय. त्यामुळे ते तुम्ही 55-57 पर्यंत जाल आणि त्याच्यानंतर मग ती पुढची वाटचाल जी काय आहे ती त्याच्यापेक्षा मी अधिक शब्दप्रयोग या ठिकाणी करू इच्छित नाही. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. आणि मला विश्वास आहे की अनेक वेळेला अनेक परिमाणं त्या ठिकाणी मांडली जात असतील. आणि मागेच मी या ठिकाणी षण्मुखांमध्ये बोललो होतो आणि आजही दुरुक्त या ठिकाणी करतोय. नवीन अजित पर्व या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. हे विश्वासार्थाचं पर्व आहे, विश्वासघाताचं पर्व या ठिकाणी नाही आहे.
विश्वासार्हतेचं पर्व त्या ठिकाणी असल्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये ते स्पष्टपणाची जाण आणि जाणीव त्या ठिकाणी असताना आहे की ज्याच्या माध्यमातून उद्याच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. समाजातले वेगवेगळे घटक आज जे काही दुरावले गेलेले आहेत त्या सर्व घटकांना सोबत आणण्याच्या दृष्टीकोनातून आपल्याला त्या ठिकाणी काम करावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून दादा आज मी आपल्याकडे मागणी करतोय, पक्षाचा अध्यक्ष म्हणून, खासदार म्हणून नव्हे, पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्षाच्या सर्व मंत्र्यांच्याकडे या ठिकाणी मी मागणी करतोय की अल्पसंख्याक समाज असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घ्यायचे असतील ते, लेख लाडके अभियान जसं महाराष्ट्रामध्ये सुरू झालं तसं 50% लोकसंख्या असलेल्या महिला भगिनीच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही योजना जर काय राज्याच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी अर्थसंकल्पात दादा आपल्याकडनं त्या ठिकाणी जर काही घोषित होऊ शकल्या, सुशिक्षित बेकारांच्या दृष्टिकोनातून काही घोषणा त्या ठिकाणी होऊ शकल्या तर त्या ठिकाणी केल्या जाव्यात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याकडे या ठिकाणी मागणी करू इच्छित आहे. सामाजिक अभिसरण जर का आपल्याला करायचं असेल, निवडणुका येतात जात असतात, तो लोकांच्या मनामध्ये जर काय आत्मविश्वास त्या ठिकाणी निर्माण करायचा असेल तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांकषपैच्या विचाराचं काळ धरत त्या ठिकाणी कामाला लागण्याची आवश्यकता त्या ठिकाणी निश्चितपणाने. तुम्ही आम्ही मिळून सर्वांच्या संघटनेच्या कामाला भावून त्या ठिकाणी घेऊया. सर्व घटकांना, सर्व समाजाला सोबत घेत शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता ही आपली जी काही वैचारिक अधिष्ठान आहे त्याच्यापासून तसुमारी बाजूला न सरता पुढची गौरवशाली वाटचाल त्या ठिकाणी करायचं आहे. आज ब्रीद वाक्य आपल्याला सर्वांच्या समोर त्या ठिकाणी घ्यायचं आहे, एकच लक्ष विधानसभा क्षेत्र. काल नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात स्थापन झालं. स्वाभाविकपणाने आपल्याला वाटत होतं की आपल्याला त्या ठिकाणी स्थान मिळावं. वर्तमानपत्रातून, काल वाहिन्यांतून वेगवेगळ्या बातम्या त्या ठिकाणी प्रसारित व्हायला लागल्या. अनेकांना देव पाण्यात बुडूनच बसले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी स्थान मिळू नये, कदाचित त्यांना त्या ठिकाणी आनंद झाला असेल, आनंदाच्या उकळ्या त्या ठिकाणी फुटल्या असतील. मला स्पष्टपणाने आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या वेळेला राज्यामध्ये आपली एकच जागा आली, देशामध्ये एनडीएचं सरकार प्रस्थापित होणार असं स्पष्ट झालं, त्याच वेळेला दादांची मी भेट घेतली. दिल्लीला एनडीएच्या बैठकीला प्रफुल्लभाई आपण गेलो त्या दिवशी सकाळी, कारण सर्वश्रुत आहे दादांची आणि माझी मैत्री. म्हणून मी त्यांना सांगितलं, मी आज तुमच्या सर्वांच्या समोर मोठेपणाने या ठिकाणी सांगतोय, कार्यकर्ता पूर्ण आत्मविश्वासाने आता या ठिकाणी गेला पाहिजे. त्याच वेळेला दादांना मी सांगितलं की दादा मी तुम्हाला धर्म संकटात टाकणार नाही. आपल्या पक्षाच्या जागा कमी आल्यात, आपल्या पक्षाला कदाचित एकच मंत्रिपद मिळेल, तर ते मिळेल तर ते प्रफुल्ल पटेलांना तुम्ही द्या, माझा विचार करू नका असं मी दादांना सांगितलं. प्रफुल्लभाई मी तुम्हाला सुद्धा सांगितलं नाहीये, पण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय की दादांना मी पहिल्या दिवशी सांगितलं, संख्याबळाच्या आधारित एकच जागा जर का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर आज प्रफुल्ल पटेल त्या ठिकाणी सिनियर आहेत. आपण जी भूमिका घेतली या भूमिकेमध्ये, त्या घडामोडीमध्ये सर्वांचाच रोल महत्वाचा आहे, पण त्याच्यात राष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा रोल प्रफुल्लभाई तुम्ही बजावलेला आहात याची जाणीव असलेला आम्ही सगळेजण आहोत. कोणाच्याही मनामध्ये काय नको. काल दुपारी वाहिन्यांनी बातम्या चालवल्या की प्रफुल्लभाईंच्या हाताने माझ्यात वाद, आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि बातमी आली आणि आम्ही सगळेजण बघतो त्या ठिकाणी की यांच्यात आणि माझ्यात वाद. मी भुजबळ साहेबांना दाखवली. भुजबळ साहेब तशी मिश्किल आहेत फार, म्हणजे आहेतच नेहमी. ती बातमी त्यांना दाखवली, धनंजय मुंडे पण होतेच बाजूला. ती दाखवल्याच्या नंतर त्यांच्या शैलीत काय बोलायचं तिथे बोलले, कारण ती भुजबळ शैली आहे. ते आता आपण नंतर इथं बघणार आहोत, कारण त्यांची शैली अशी असते. त्यांचं भाषण ऐकण्यापेक्षा बघण्यासाठी येणाऱ्यांची संख्या आणि अशी पण असते. एखादी शेरोशायरी सुद्धा होऊ द्या माझ्यासाठी, म्हणजे परत मी तशी तुमची स्टाईल करणार नाही. गमतीचा भाग सोडा. तुम्ही आम्ही सगळेजण एकसंघ आहोत, पण आज शपथ घेऊन या ठिकाणी निघूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांद्यापासून मांद्यापर्यंत आलेला प्रत्येक कार्यकर्ता या पद्धतीने पुढचे 4 महिने त्या ठिकाणी काम करेल. एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे घेऊनच आपल्याला पुढची वाटचाल त्या ठिकाणी करायचं आहे. होय, आम्हाला सप्रमाण दाखवायचं आहे, स्ट्रायकिंग रेट त्या ठिकाणी दाखवायचा आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचे निवडणुकीचे निकाल ज्याला जाहीर होतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक चांगल्या जागा त्या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. हे चित्र महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला प्रस्थापित करायचं आहे. या जिद्दीने पुढची वाटचाल करण्यासाठी आपण सर्वांनी म्हणून त्या ठिकाणी काम करावं.
मी फक्त प्रफुल्लभाई सही काढण्यापुरता लोकसभेच्या अधिवेशनाला येणार आहे. माझा कार्यक्रम मी उद्या ठरवणार आहे. दादा, आयुष्यभर मंत्रालयात खूप काम तुम्ही करत आलात. 19 सालापासून सरकार जाईपर्यंत पहिली 2.5 वर्ष तुम्हीच मंत्रालयात चालवलं. तर काही माणसं मंत्रालयातच नव्हती आली. खरं आहे ना? काय काय खोटं नाही काय बोललं. हेच फिरत होते ना मंत्रालयामध्ये, दुसरं काय होतं. कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा आहे, कारण दादा मंत्रालयात गेले की त्यांच्या भोवताली गरडा आहेस, पण दादा कार्यकर्त्यांच्यात गेल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यापेक्षा जास्ती गरडा तिथे पण आहेस. पक्षाच्या वतीने आम्ही जो कार्यक्रम देऊ त्या कार्यक्रमाला तुम्ही ते यालच. माझ्या मनामध्ये ती मात्र शंकाचं काही कारण नाही. पण आपल्या सगळे विधानसभा मतदारसंघाचा आमदारांचा मतदारसंघ अधिवेशनाच्या पूर्वी काही आणि अधिवेशन संपल्याच्या नंतर मात्र, आणि नंतर मग आचारसंहिता महिना 1.5 महिन्याला लागेल, त्याला पूर्णपणाने सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला फिरायचं आहेच. मी मगाशी सांगितलं तेवढ्या संख्येपर्यंत, आणि बाकीच्या ज्या जागांच्या बाबतीमध्ये आपण योग्य ती भूमिका त्या ठिकाणी करू. पण लागलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये 2-2 वेळा जावं लागेल, अशा वेळीचा कार्यक्रम देऊ. तेवढा वेळ तुम्हाला यावंच लागेल. प्रफुल्लभाई, तुम्हाला सुद्धा विनंती वजा सूचना नाही मी करणार, कारण तुम्ही ज्येष्ठ नेते आहात. वयाने मी मोठा आहे, पण विनंतीच करतो. ऑफकोर्स आय एम एल्डर दॅन यू, पण तुम्हाला पण आता वेळ काढायला लागेल. हो नेते, नहीं त्यांना नाही, तुम्हाला. आपको ही मैं आपको ही बता रहा हूं. हाँ, ऑफ कोर्स द ग्रेट छगन भुजबळ. 99ला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये 25 वर्षापूर्वी भुरलेले छगन भुजबळ सुनील तटकरेला आता 2024ला पण हवे आहेत. ही जाहीर विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करू इच्छितो. दिलीपराव, तुम्ही हातात सुद्धा घेऊन आलात, पण आलात. सगळ्या सभागृहामध्ये सुद्धा असं वाटलं की नाही, पक्षाचे सगळे नेते आहेत. मुश्रीफ साहेब, तुम्ही सुद्धा. आणि हल्लाबोल करायला धनंजय मुंडे, विदर्भापासून ते सगळीकडे आपण हल्लाबोल सगळ्या जिल्ह्यामध्ये केलं. तुम्हालाही धनंजय मी सांगतो, आता सुट्टी नाही. सर्दी झालं, पडसं झालं, आम्ही ऐकणार नाही. नाही म्हणजे नाही. पूर्ण वेळ काम करा. तुमच्या मंत्रिपदाचं जे आहे ते सगळ्याच मंत्र्यांना सांगतो मी. म्हणजे मुश्रीफ साहेब, तुम्ही पण, तुम्ही म्हणाल कोल्हापूर नाही, कोल्हापूर पुरता. तुम्ही काय कोल्हापूरचे फक्त नेते नाही आहात, तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात. तुम्हालाही फिरायला पाहिजे. तुम्हालाही उत्तर महाराष्ट्र आहेच, तुम्हालाही महिला अध्यक्ष आहेच. आपको भी बाबा वो जिसान का मतदारसंघ नहीं देखने का खाली. हा, कुठेतरी पडला म्हणून परत काहीतरी मला कारण सांगायला माहिती तो नाही सुनू का अभि आपका. पक्षाचा अध्यक्ष म्हणून जे जे सांगितलं जाईल ते प्रत्येकाला पाळावं लागेलच. अगदी देविदास पेंगे तुमच्या सही सुद्धा. आमदार तर आपापल्या मतदारसंघामध्ये असतीलच. तुम्ही आता आमदार महोदय, आमदार तुम्ही तुमच्या मतदारसंघाची काळजी घ्याच, कारण तुम्ही सुद्धा सगळे पॉवरफुल आहात. कोणतरी म्हणते सगळ्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये नवीन नेतृत्व तयार करणार आहोत. कोणीतरी मुदत दिले 15 दिवसाची. अरे 15 दिवसाची नाही तर कसली द्या. तुमच्या मुदतीला कोण भीक घालत नाही. राष्ट्रवादीचा प्रत्येक आमदार अजितदादांच्या विचाराशी त्या ठिकाणी जोडला गेलेला आहे. कोणाच्या मनामध्ये काय वेगळा संभ्रम किंवा वेगळी अवस्था त्या ठिकाणी निर्माण होण्याचं काही कारण होऊ शकत नाही. होय, आम्हाला आत्मविश्वास आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागतील, त्याला घड्याळाचा गजरच चांद्यापासून बांध्यापर्यंत आपल्याला ऐकायला मिळेल. याच्यात माझ्या मनामध्ये शंकाचं काय कारण आहे. महायुतीमध्ये आपल्याला समन्वय ठेवायचा आहे. मित्र पक्षामध्ये सुद्धा समन्वय ठेवायचा आहे. आपसांच्या मध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत याची खबरदारी घेऊनच आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे. पण दादा, मला विश्वास आहे, या वर्षी ज्यावेळेला तुम्ही अर्थसंकल्प मांडाल, यावेळेला तुम्ही ज्यावेळेला अर्थसंकल्प मांडाल, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान 9 लाख मतांनी निवडून आले. किती मतांनी? 9 लाख मतांनी निवडून आले. महिलांच्यासाठी त्यांनी जी एक योजना दिली, त्यामुळे अख्ख्या मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. दादा, तुम्ही अशी महिलांच्यासाठी योजना द्या की तुमच्या नावाने अख्खा महाराष्ट्र महायुतीला त्या ठिकाणी 200 पेक्षा जागा निर्माण करा. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधला जो काही तरुण वर्ग आहे,
तरुणाई जी आहे, जी सुशिक्षित आहे, त्या तरुणाईला सुद्धा दादा तुम्ही अशी ताकद द्या, या संबंध तरुणाईला सुद्धा असं वाटेल घड्याळ तेच वेळ नवी, नवीन अजित पर्व, त्या नवीन अजित पर्वाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, असं आश्वासक तरुणांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करावं, एवढी नम्रतेची विनंती या ठिकाणी करतो. अल्पसंख्याक समाज, आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारा समाज, आदिवासी बांधव यांच्या मनामधला सुद्धा एक आत्मविश्वास महायुतीकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे निर्माण अधिक आकर्षित करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा असंख्य योजना तुम्ही त्या ठिकाणी कराल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. हे सगळं काय होईल तुमच्यापासून माझी अपेक्षा आहे. बूथ रचना, कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करणं, पक्षासाठी 3 महिने द्या, मग पुढचे 5 वर्ष कसे आहेत ते आपण बघू, नक्कीच बघू. आणि आज हेही सांगतो मी की अनेक वेळेला दादा असं होतं की निवडणुकीच्या वेळेला कार्यकर्त्यांना आपण राबवतो ते राबतात, पक्षाचं सत्ता यावी म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात आणि सत्ता आल्याच्या नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. मी आज या महापुरुषांच्या साक्षीने सांगतोय, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमच्याशी मी वचनबद्ध आहे. या पहिल्या 3 महिन्यामध्ये सुद्धा आणि त्याच्यानंतर सुद्धा मी आमदारांची माफी मागून सांगतो की राज्यात सत्ता आल्याच्यानंतर तुमच्याकडे कदाचित थोडं दुर्लक्ष होईल, पण माझ्याकडनं लक्ष दिलं जाईल या सगळ्यांच्याकडे ज्यांच्या भक्कमपणाच्यामुळे आम्ही सत्तेवरती बसणार आहोत. पण पक्षाच्या संघटनेच्या कार्यकर्त्याला सुद्धा एखाद्याला एसीओ करायचा असेल, एखादा तालुका कमिटीवरती नेमायचा असेल, एखाद्याला महामंडळावरती नेमायचा असेल, एखाद्या भगिनीला संधी द्यायची असेल, त्यांच्यासाठी सर्वाधिक युक्त काम प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सुनील तटकरे करेल असा विश्वास सुद्धा तुम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ इच्छितो आहे. शेवटी स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचाराचे वारसदार आपण या ठिकाणी आहोत. दादांच्या नेतृत्वाखाली राज्य आपल्याला अधिक बळकट करायचे आहे, महायुती बळकट करायची आहेच. आणि देशामध्ये आज म्हटलं जातं की भारत सरकारच्या नंतर महाराष्ट्राचं सरकार याला अधिक महत्व त्या ठिकाणी दिलं जात असतं. ते महाराष्ट्राचं सरकार, कारण आज अनेकांना दिवा स्वप्न त्या ठिकाणी पडायला लागलेली आहेत. कधी काय जमलं तर बघा प्रफुल्लभाई, तुम्हाला नाही जमलं तर भुजबळ साहेबांना सांगतो, जरा थोडं संजय राऊतांना सांगा की आमच्या हातात भोपळा नाही, तुमच्या हातात काय आहे ते तुम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर पाहायला मिळेल. वारंवार वेगवेगळ्या वेळीचं बोललं जातं. सोशल मीडिया असेल, कार्यकर्ते असतील, त्यांना माझी विनंती आहे, नम्रतेची सूचनाही आहे की आपल्या नेतृत्वाला बदनाम करण्याची भूमिका वारंवार घेतली जाते. लोकसभेच्या निवडणुकीचे काही दिवस आधी, निकाल लागायच्या काही दिवस आधी पुण्याचा प्रकार दुर्दैवी आहे. अनेक ठिकाणी दुर्दैवी घटना घडत असतात. त्याच्याबद्दलची चौकशी झाली पाहिजे. अगदी न्यायालयीन चौकशी कोणाला करायची असेल तर ती करा. इतरही बाबतीत जे काही कठोर कारवाई करायची असेल ती करा. सर्वाधिक बदनामी करण्याचं काम ज्यावेळेला दादांच्या बद्दलचं केलं जातं आणि नेतेच म्हणतात की पालकमंत्री कुठे आहेत, ज्या पालकमंत्र्यांनी पुण्याची अविरत सेवा कोविडमध्ये केली ते कुठे आहेत असा प्रश्न ज्यावेळेला काही रत्न स्वतःला म्हणवणारे करतात, त्याचं वैषम्य माझ्यासारखा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटतं. दादांच्या मेहनतीला या महाराष्ट्रात नव्हे तर देशात त्या ठिकाणी तोड नाही. इतक्या पद्धतीने मेहनत घेणार नेतृत्वाच्या बद्दल, कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह ज्याला निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो त्याला कार्यकर्ते म्हणून त्याचं उत्तर देण्याची जबाबदारी आपली सर्वांची येते. पुढच्या कालावधीमध्ये महिलांच्यासाठी असतील, युवकांच्यासाठी असतील, विद्यार्थ्यांच्यासाठी असतील, वेगवेगळे आपले सगळे सेल आहेत. सेलचे अध्यक्ष सुद्धा व्यासपीठावर या ठिकाणी बसलेत. आता तुम्हाला जसं नेमलंय तसं तुम्ही काय काम केलं त्याची सुद्धा अकाउंटेबिलिटी ही आपल्याला द्यावी लागेल. ती घेण्याचं काम सुद्धा अविरतपणे त्या ठिकाणी घेतलं जाईल. एवढंच आपल्याला या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांनी मिळूनच रौप्य महोत्सवी वर्ष आपण अशा पद्धतीने साजरं करूया की रौप्य महोत्सवी वर्ष संपून 26व्या ज्यावेळेला आपण याच षण्मुखान हॉलमध्ये स्थापन साजरा करू 2025 सालातला, त्यावेळेला दादांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य यश मिळवत संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मला विश्वास आहे की आगामी येणाऱ्या काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जसं आज अरुणाचलमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली प्रफुल्लभाई तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेत. 3 आमदार आपले निवडून आले. 1 आमदार आपले फक्त 2 मतांनी पडले. 1 आमदार 200 मतांनी पडले आणि 9 2 नंबरला आपले त्या ठिकाणी होते.
त्यामुळे जो राष्ट्रीय दर्जा आपला गेलेला आहे, आधी गेला आहे, आता नाही, आधीच गेला होता एकत्रित असताना, तो राष्ट्रीय दर्जा पुन्हा एकदा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये मिळवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण सज्ज व्हावं. पुन्हा एकदा या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असतानाच किंवा दादांचं नेतृत्व तर बळकट करायचं आहेच, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून यशस्वीपणाने महाराष्ट्रामध्ये वाटचाल करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पूर्ण झोकून देऊन त्या ठिकाणी काम करावं अशी नम्रतेची विनंती करतो. प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आलात याच्याबद्दल आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. या साईडला महिला आले, महिलांना बसायला जरा जागा करून द्या आणि पुरुषांनी जे आहे मधल्या इथे यायचं, मधल्या इथे येतील ना या आईलमधून. धन्यवाद तटकरे साहेब. सर्व महिला भगिनींना आणि पुरुषांना विनंती आहे, जे उभे आहेत त्यांनी या ठिकाणी यावं, जे बाजूला उभे आहेत त्यांनी मंचावर येऊन या ठिकाणी बसायचंय आणि काही कुणाला अडचण होणार नाही हे काळजी घेऊन आपल्याला बसायचं. महिला भगिनी आपण बसावून घ्यावं प्लीज, विनंती आहे. पुरुष जे उभे आहेत त्या बाजूचे त्यांनी यायचंय. महिला भगिनी ज्या जागेवर आपण आहात त्या ठिकाणी आपल्याला बसायचंय. वरही आपल्याला या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, जर शक्य असेल तर आपण बाल्कनी जाऊन बसायचंय. धन्यवाद. यानंतर मी महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर. नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ माँसाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडतोय ते आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय छगनजी भुजबळ साहेब, आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि जितकं आरक्षण मिळाले तितकी आपली उपस्थिती दाखवणारी ही मातृशक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला कार्यकर्ता, पदाधिकारी या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. कालच एनडीए सरकारमध्ये सन्माननीय मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. त्यांचे व त्यांच्या मंत्रिमंडळाचे तसेच रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्य मिळवून खासदारपदी जे विराजमान झाले ते आपले प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचं एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करूया. गेल्या 25 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणारा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना मानणारा जो समाजातला घटक होता त्यांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. व्यासपीठावरती जे मान्यवर उपस्थित आहेत ते सर्वच जण या घटनेचे साक्षीदार आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नाने आणि परिश्रमाने खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यशस्वी अशी 25 वर्ष पूर्ण केली आणि आज 25 वर्षानंतर ही यशस्वी कारकीर्द आपण सगळेजण पाहतोय. खरं तर बदल हा निसर्गाचा नियम आहे. कोणतीही संघटना असेल, कोणतीही चळवळ असेल, आपली वैचारिक भूमिका ठामपणे ठेवत
वातावरणातील सकारात्मक बदल स्वीकारत असते, अंगीकारत असते. आणि म्हणून आजचा कार्यकर्ता हा उद्याचा पदाधिकारी असावा, आजचा पदाधिकारी हा उद्याचा लोकप्रतिनिधी असावा, आजचा लोकप्रतिनिधी हा उद्याचा नेता असावा आणि आजचा नेता हा उद्याचा मार्गदर्शक असावा. याच भूमिकेतून गेल्या वर्षभर आपण सर्वजण एक स्वाभिमानाची लढाई आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली लढतो. मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म हा स्वाभिमानातून झाला, स्वाभिमानी विचारातून झाला, स्वाभिमानी आचारातून झाला. या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आपण सर्वजण सहभागी झालो. आपण खरं तर एनडीए सरकारमध्ये गेलो असलो तरी आपला पुरोगामी विचार मात्र कधी सोडला नाही. 22 एप्रिलला आपण पक्षाचा जाहीरनामा सादर केला. जाहीरनाम्याच्या पहिल्याच पानावरती संविधान आमचा मूलमंत्र म्हणत पुन्हा एकदा अधोरेखित केलं की समाजामधला असलेला प्रत्येक घटक सर्व समाजाला बरोबर घेऊन समाजकारण आणि राजकारण करण्याची आपली भूमिका ही ठाम आहे. या माध्यमातून काम करत असताना खरं तर दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम अर्थमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून केलं आणि एक राज्याला स्थिर अशी अर्थव्यवस्था दिली. आमच्या महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदितीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्थसंकल्प सादर करत असताना दादा आपण सर्वाधिक निधी आमच्या महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी दिला. लेक लाडकी योजना असेल, या योजनेच्या माध्यमातून मुलीचा जन्म होत असताना खऱ्या अर्थानं आर्थिक आणि आत्मबळ देण्याचं काम या महाराष्ट्राला आपण दिलं. आदितीताई आपण आणि महायुती सरकारने 4थं महिला धोरण आणलं. या 4थ्या महिला धोरणाने आमच्या महिला भगिनींना मातृत्वाचा सन्मान दिला. 9 महिने 9 दिवस गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या नावापुढे आधी आईचं नाव लावून खऱ्या अर्थानं तिचा सन्मान आपण सगळ्यांनी केला. तृतीयपंथीयांसाठी दिलेली आरोग्य सेवा असेल, अल्पसंख्याक विकास महामंडळासाठी दिलेला भाग भांडवल असेल, समाजातल्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन चालण्याची आपली भूमिका असेल, सर्वसमावेशक मंत्रिमंडळ असेल, हे सगळं करत असताना दादा आपण अहोरात्र काम केलं. समाजाच्या प्रती असलेली आपली बांधिलकी जोपासत असताना प्रत्येक घटकाला न्याय देण्याची जबाबदारी आपण पार पडली. पण केलेली कामं कदाचित कार्यकर्ते म्हणून, संघटना म्हणून आम्ही पोचवायला कमी पडलो असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ही कसर जरूर भरून काढू, हे या संघटनेच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर एक विचार आहे. संविधानाचा आदर, लोकशाही संकेताची जपवणूक, उपेक्षित वंचित बहुजनांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध सहकाराचे सूत्र आणि यातून शेतकरी व कामगारांच्या हिताचे समाजकारण, महिला सक्षमीकरण व बालकल्याण हा राष्ट्रवादीच्या विचारांचा गाभा आहे. आणि हाच गाभा खऱ्या अर्थाने आपण पुढे घेऊन जात आहोत. मला सांगायला आनंद वाटतोय, खऱ्या अर्थाने आपण प्रत्येकजण समाजाच्या प्रती असलेली निष्ठा, समाजातल्या रंजल्या गांजल्यांना न्याय देण्याची भूमिका हे निभावत असताना आजच्या दिवशी आपला हा संकल्प असावा. येणाऱ्या कालावधीमध्ये समाजातल्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचत असताना आता ही धुरा आपल्या खांद्यावरती घेऊयात आणि समाजाची ही सामाजिक बांधिलकीची जाणीव, त्यांच्या प्रती असलेली निष्ठा निभावण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. हा आजचा आपला वर्धापन दिनाचा संकल्प असावा. निवडणुकीमधील अपेक्षित यश नसेल मिळेल, पण या यशावरून प्रगतीचा आलेख ठरणार नाही. कारण समाजातल्या घटकांसाठी ज्या काही योजना आहेत, समाजातल्या घटकांची जी काही मागणी होती, त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं केलेली तरतूद असेल आणि त्यांना दिलेली न्यायाची भूमिका असेल आणि यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य असेल तर हेच आमचं यश आहे. आणि ते दादा आपण आपल्या मंत्रिमंडळाने ते मिळवलेलं आहे असं मला ठामपणाने वाटतं. या निवडणुकीमध्ये निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली असती तर आमच्या उरलेल्या 3 सुद्धा जागा निवडून आल्या असत्या. पण निवडणूक भावनिकतेकडे घेऊन गेलात म्हणून कदाचित आम्ही थांबलो असेल. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या माध्यमातून जी कामं केली गेलेत, आपल्या माध्यमातून ज्या योजना राबवल्या गेल्यात त्या आपल्याला समाजापर्यंत पोहोचवायच्या. आणि म्हणून मला असं वाटतं की मृग नक्षत्रातल्या या पावसाची सुरुवात झालेली आहे. या पावसामुळे आजूबाजूच्या वातावरणातली दुसरता आता स्पष्ट दिसायला लागली आहे. आणि म्हणून आम्हाला सुद्धा आता आमची स्पष्टता कळतीये, दूरवरचा रस्ता दिसतोय.
लोकसभेला झालेलं नुकसान आम्ही विधानसभेला भरून काढू, हा आमचा आजचा संकल्प निश्चितपणाने आम्ही या निमित्तानं करू. आणि आम्ही इथं या ठिकाणी बसलेला प्रत्येक कार्यकर्ता त्याच्या खांद्यावरती जबाबदारी घेईल. समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असताना राज्याच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून, मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जी काही कामं होतील ती शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवत असताना खऱ्या अर्थानं प्रत्येकाला न्याय देऊन येणाऱ्या विधानसभेला जोमाने आम्ही तयारी करू, हा आजचा आमचा संकल्पच खऱ्या अर्थानं वर्धापन दिनाच्या निमित्तानं करतोय असं मला वाटतं. निसर्गाची हिरवाई आणि या ठिकाणी उपस्थित असलेली हिरवाई मधली ही मातृत्व शक्ती, खरं तर हिरवा रंग हा मातृत्व शक्तीचं प्रतीक आहे. दादा, ही मातृशक्ती तुमच्या सोबत कायम आहे आणि असेल हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करते. कारण संकल्प आणि सिद्धी यामधील दरी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला सहज पार करता येते. सिद्धीत गेलेली कामं ही संकल्पित कामांना आव्हान करतात आणि आव्हान पेलण्याची ताकद या सगळ्यांमध्ये आहे. आम्ही तुमच्या सोबत सदैव असू हा विश्वास या निमित्तानं देते. या निवडणुकीच्या दरम्यान दादा, विरोधकांमध्ये असलेल्यांनी ज्यांनी स्वतःला दादा म्हणून घेतलं अशा काहींनी महिलांवरती अतिशय अश्लाघ्य आणि अश्लील भाषेमध्ये टीका टिप्पणी केली, पोस्ट केल्या, कमेंट केल्या. खरं तर हा कोणता पुरुषार्थ तो आम्हाला समजला नाही. एक ट्रोल आर्मी उभी करण्यात आली. मी जेव्हा माझ्या ओळखीच्या एका माणसाचं माझ्यावरचं स्वतःचं ट्विट पाहिलं, अतिशय लाजिरवाणी अशी भाषा होती. मी स्वतः फोन केला की तुम्ही माझ्या घरी 4 वेळा जेवण करून गेलात. इतकं आपलं जवळचं नातं असताना, इतकं चांगल्या पद्धतीचं वातावरण आपल्यामध्ये असताना इतक्या खालच्या पातळीला जाऊन तुम्ही टीका करता. तर त्यांनी सांगितलं, तुमच्यावर टीका करण्याचे आम्हाला पैसे मिळतात आणि तुमच्यावर टीका केली म्हणून आमचं घर चालतंय. याच्यावरून विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ही ट्रोल आर्मी उभी करून महिलांवरती टीका करणार हा विचार कोणता. आम्ही कधी आमची मर्यादा सोडली नाही. कायद्याच्या चौकटीतून आम्ही न्याय मागण्याची भाषा जरूर करू, पण या सगळ्या गोष्टींची उत्तर आम्ही विधानसभेला मात्र जरूर देऊ. ही ताकद आमच्या सगळ्यांमध्ये आहे. या निमित्तानं मला आवर्जून गुरु ठाकूरांचं एक वाक्य आठवतं. वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. संकल्पांचे नवे धुमारे, पुन्हा झटकतील सारी मरगळ. चुकले त्याला अनुभव म्हणू, चुकले त्याला अनुभव म्हणू, हुकले त्याला हसून टाळू. डाव तोच पण मांडू नव्यानं, जोवर शिल्लक मुठीत वाळू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद ताई. यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाबा सिद्दीकीजी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. नमस्कार, अस्सलाम वालेकुम. पक्ष में, मंच में उपस्थित हम सब के बीच में हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा जी, कार्य अध्यक्ष प्रफुल्ल पटेल जी, महाराष्ट्र के अध्यक्ष सुनील तटकरे जी, हम सब के नेता, सही मानों में तटकरे जी ने कहा, छगन भुजबल जी जिन्होंने अपने सर में सोच रहे हैं कि किस तरह हम आगे चुनाव में लोगों को पराभव करेंगे, हसन मुश्रीफ जी, धनंजय मुंडे जी, बनसोड़े जी, शिवाजी राव, मुश्ताक अंतोले, हमारे प्रफुल्ल पटेल जी हमारे मित्र, दिलीप वलसे पाटिल भी हमारे मित्र हैं, अनिल पाटिल जी, मैडम रुजुरकर जी, समीर भुजबल जी और सम्मानित मंच भाइयों और बहनों, मैं सभी की बात सुन रहा था तो मैंने सोचा कि कुछ बातें मैं भी कहूं, क्योंकि अगर आज 25 साल हुए हैं राष्ट्रवादी कांग्रेस को तो मैं सभी को मुबारकबाद देता हूं. और आज मुझे 10 फरवरी को ज्वाइन किया था, आज मुझे 4 महीना हुआ है, 10 जून हुआ इस पार्टी को, तो मैं अपने आप को खुशनसीब समझता हूं आपके परिवार में आने के बाद. तटकरे जी, आपने कहा
तो सही मानों में तो हमारी एक ही सीट थी और हमने 4 सीट ली और 1 सीट में हमारा जीत हुई। इसके लिए सुनील तटकरे जी, सबसे पहले मैं आपको मुबारकबाद देना चाहता हूं। एक तरह से तो 100% हमारा स्ट्राइक रेट रहा क्योंकि हमारे पास एक ही सीट थी। साफ बोलने का आदी हूं। 48 साल एक पक्ष में रहा, 25 साल नहीं, सुनील तटकरे जी 48 साल कांग्रेस में रहा और इस शख्सियत अजीत दादा को देखते आया कि किस तरह जूझते हुए अपने कार्यकर्ता के लिए काम करते हैं। और जब इन्होंने कहा साहू फुले अंबेडकर की सोच हम रखते हैं, तो सही मानों में मैंने सोचा कि कुछ बातें मैं यहां रखूं कि ये जो चुनाव हुआ एक तरह का सुनामी थी। अजीत दादाजी, मैं लंदन में था, मैंने आपका हर एक वो वाक्य सुना कि आपने एक वक्त कहा कि भगवान भी नहीं बता सकता कि क्या होगा, और सही मानों में, क्योंकि जब सुनामी आती है, सैलाब आता है, तो मैं समझता हूं सबको लेके जाता है। और आज हमको यह विश्लेषण जरूर करना होगा कि हम साहू फुले अंबेडकर की अगर बात करते हैं तो वी विल हैव टू वॉक द टॉक ऑल्सो। आपको बताऊं कि 2 राज्यों में चुनाव हुआ, यही लोकसभा का चुनाव हुआ और दोनों के परिणाम अलग हुए। यह बहुत बड़ी बात मैं बताने जा रहा हूं। एक मिनट सूरज, बहुत बड़ी बात मैं आपको बताने जा रहा हूं। उत्तर प्रदेश में जो कभी सोचा नहीं था, वहां 43 सीट्स इंडिया गठबंधन को मिली और वहीं बिहार में 9 ही सीट मिली। किसी ने उसका विश्लेषण नहीं किया होगा, मगर मैं आपको बताता हूं वजह क्या है कि वहां का नेतृत्व में नीतीश कुमार जी जो नेतृत्व कर रहे थे, बीजेपी के साथ रह के 3 बार सरकार बनाई, मगर वहां उन्होंने अपने सहयोगी दल के साथ में रेजोल्यूशन पास किया और उसके सहयोगी दल ने वो रेजोल्यूशन का भाग बन के सीए एनआरसी में कहा कि हम यहां जो है इस राज्य में हम नहीं करेंगे और इस करेंगे तो स्टेक होल्डर्स के साथ मिलके करेंगे। और वहां का नेतृत्व तो था एक अलग दलित समाज का चिराग पासवान जी, उसने एक समाज को जोड़ के रखा और उसी के वजह से वहां सिर्फ 9 सीट आई और 31 सीट एनडीए को मिला। और वही चीज उत्तर प्रदेश में नहीं हुई। अभी आप देखोगे कि चंद्रबाबू नायडू, वही आंध्र प्रदेश में और चंद्रबाबू नायडू में, कल का अगर इंडियन एक्सप्रेस ऑफ टाइम्स ऑफ इंडिया अगर आप देखोगे तो उसने एनडीए में रहते हुए कहा है कि हम जो हैं, हमारा जो नीति होगी वो एनडीए की नीति होगी। एक सहयोगी दल की अगर कुछ नीति है वो एनडीए की नीति नहीं होगी। और उसने कल ही कहा है कि 4% रिजर्वेशन अगर अकेलियत को मैं देता हूं तो वो चालू रहेगा। और यहां भी लोगों ने कहा कि 5% रिजर्वेशन एजुकेशन में। मैं समझता हूं हमको मराठवाड़ा के रिजर्वेशंस, धनगर के रिजर्वेशंस के लिए भी हमारी नीति साफ रहना चाहिए। भले हमारी सहयोगी पार्टी हमारे साथ कुछ भी कहे, जब तक हम हमारी नीति के बारे में स्टैंड नहीं रखेंगे, मैं समझता हूं आगे का चुनाव हमारे को बहुत सोच समझ के लड़ना होगा। रही बात अकेलियतों की बात करेंगे तो जब तक भागीदारी किसी को नहीं मिलती, आप देखोगे एक साइलेंट था इस टाइम, जो वोटर था बड़ा साइलेंट था, किसी को समझ में नहीं आया क्या हो रहा है। और साइलेंट किसी को घर से निकालने की जरूरत नहीं पड़ी और खुद जाके वोट दिया। और खुद जाके जब वोट दिया तो मतलब उसे ये समझ में आ गया। और हमारी जो बात थी दादा, मैं समझता हूं जो दुख आपको है ये सभी लोग को है, मगर जिस पे बीतती है वही समझता है क्या होगा। क्योंकि आपने हकीकत में जो 2.5 साल महाविकास आघाड़ी में आपने काम किया था, रात दिन वो, मतलब हम भी जब जाते थे तो आप वो पेन के रहते थे, कांच का आपका था, मगर आपने काम किया था। मैं समझता हूं आपका क्या दुख होगा। मगर हमको आगे जो हमारी नीतियां होगी, आपने माइनॉरिटी का फंड दिया ये 6-8 महीने में, आपने मौलाना आजाद का फंड दिया,
आप यहां किसी को भी पूछोगे तो मैं समझता हूं 90% को इसका इल्म नहीं होगा। जंगल में मोर नाचा किसने देखा, सोशल मीडिया का जमाना है दादा, हमको ये सब दिखाना होगा, वही बिकता है जो दिखता है। हर समाज के लिए हमको काम करना होगा। जब तक हम हर समाज के लिए काम नहीं करेंगे, अगर किसी भी एक समाज को अगर हम अलग करेंगे तो मैं समझता हूं वो समाज ने जमहूरियत की यही पहचान है, उसने आज दिखा दिया 2-3 समाज में। मुझे गाविद साहब मिले लंदन में उनकी बेटी के साथ में, उन्होंने मुझे कहा ये पराबाऊ के पहले कि लोगों को ऐसा लग रहा था कि हमारे संविधान का विषय है। मैं प्रफुल्ल जी, अजीत दादा, सुनील तटकरे जी को मुबारकबाद देता हूं कि मैंने कुछ 21 से 22 सभा ली, जहां जहां मुझे बुलाया गया खुद से जाके, और सिर्फ एक ही बुक था मेरे पास और वही बुक मेरी छाती में लगा के घूमता था। मैं नहीं समझता हूं, थोड़ी ये बात जो कर रहा हूं कि मेरी आदत है खुल के बात करने की, हमने इसको नीचे तक पहचाने में नाकामयाब रहे। हमारे लोगों को भी शायद नहीं मालूम होगा कि हमारे मैनिफेस्टो में पहले पेज में हमने संविधान छापा था, क्योंकि संविधान के बारे में लोगों को आज जो मामला आ रहा है, चंद्रबाबू नायडू बात कर रहे हैं, नीतीश कुमार बात कर रहे हैं, यूसीसी का अगर किसी का भी समाज का होगा, अजीत दादा का समाज का होगा, तटकरे जी का समाज का होगा, बंसोड़े जी का समाज का होगा, मेरे समाज का होगा, जब समाज पे बात आएगी तो हर शख्स बोलेगा। तो मैं समझता हूं कि संविधान में सब, ये बड़ी बातें नहीं करना चाहता हूं, बहुत एजुकेटेड आदमी हूं, सब सेक्शंस में ये सब लिखा है कि ये हो नहीं सकेगा, दुर्भाग्य से ये अब हो नहीं पाएगा। कुछ ऐसे ऐसे लोग एनडीए में हैं। तो मैं चाहूंगा कि अजीत दादा की भी जो साहू फूले अम्बेडकर की जो सोच है, उस सोच के साथ में हर समाज को हिस्सेदारी मिलेगी, तो ही मैं समझता हूं कि वी विल वॉक द टॉक। और यकीनन हमारे आमदार को इसके बारे में अगर किसी को कोई शक नहीं है, सुनील तटकरे जी को देखा हूं मैंने, मेरे साथ मंत्री रहे, काम किए हैं। दिलीप वलसे पाटिल तो हम कॉलेज में रहे हैं, इससे मेरी उम्र का पता चल जाता है। प्रफुल्ल जी हमारे मित्र है। मैं समझता हूं हम खुश नसीब है कि हमारे पास अजीत दादा जैसा नेता है जो साफ कहता है कि अगर करूंगा तो मैं करूंगा, मगर हमारा फर्ज है, हमारा एडमिनिस्ट्रेशन का फर्ज है कि हम वो चीजें अजीत दादा करता है वो नीचे स्तर तक पहुंचाना, ये हमारा फर्ज है। आपने मुझे बोलने का मौका दिया, सम्मान दिया, उसके लिए मैं तहे दिल से आपका शुक्रिया अदा करना चाहता हूं। एक शेर के साथ अपनी बात खत्म करूंगा। न जाने कौन दुआओं में याद रखता है, दादाजी, न जाने कौन दुआओं में याद रखता है, मैं डूबता हूं तो दरिया उछाल देता है। और इंशाअल्लाह आप कभी डूबोगे नहीं, क्योंकि आप साफ दिल के आदमी हैं। साफ दिल का आदमी सीधा मुंह पे बोलता है, सच बोलता है। पराभव हुआ है तो कभी कभी ये आई ओपनर होता है कि हमको क्या सुधार करना है। और मैं मेरे हर मतदार संघ के हमारे मतदार आमदारों को कहूंगा कि अपने परम्यूटेशन बनाए सुनील तटकरे जी, वो हिसाब से, जैसे अगर आप कोई फंड दोगे माइनॉरिटी को, आप दलित बस्ती को दोगे, तो उसके बारे में हमको आज की तारीख में जो हमारी सहयोगी पार्टी है वो अगर इतना करती है तो इतना सोशल मीडिया में करती है, तो अगर हम करते हैं इतना और कुछ भी नहीं करेंगे तो हमको तो अपने आप को ही दोष देना पड़ेगा। तो कुछ चीजें हमको भी सुधारना होगा, क्योंकि हम करते जरूर है मगर ये नीचे स्तर तक पहुंचना जरूरी है, और नीचे स्तर तक पहुंचाना ये हमारा का और ये फौज का काम है। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, अल्लाह हाफिज, जय राष्ट्रवाद। धन्यवाद। यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबई विभागाचे अध्यक्ष समीर भाऊ भुजबळ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं। व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा, प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुल्लभाई, भुजबळ साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व मंत्रीगण, मान्यवर आणि जमलेले बंधू आणि भगिनींनो, उशीर झाला असल्या कारणाने जास्त वेळ न घेता थोडक्यात आपलं मनोगत मी मांडणार आहे।
25 वर्षापूर्वी जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि ती स्थापना जी आहे ह्याच षण्मुखानंद हॉलमध्ये झाली. आणि जेव्हा पवार साहेबांनी हा निर्णय घेतलेला होता त्यावेळेला फक्त 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ह्या पक्षाची जे आहे अधिवेशन जे बोलवण्याचं काम झालं आणि ते काम जे आहे त्यावेळेला जे आहे माझ्यासारखे जे असंख्य मुंबईमधले कार्यकर्ते होते त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली होती. आज मला आनंद आहे त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुंबईचा अध्यक्ष म्हणून आज 25 वर्षानंतर पुन्हा एकदा मला या मंचावरून बोलण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे षण्मुखानंद असेल, शिवाजी पार्क असेल, एकाच दिवशी कार्यक्रम घेण्यात आला होता. शिवाजी पार्कवर जे आहे लाखोच्या संख्येने जे आहे ती सभा बोलवण्यात आली होती आणि षण्मुखानंदमध्ये जे आहे देशभरातील वेगवेगळ्या घटकातून आलेले जे मान्यवर होते त्यांची ही सभा होती. आणि आज 25 वर्षानंतर पुन्हा एकदा आपण सर्व इथे पुन्हा एकदा आनंदाने आपण जमलो आहोत. दादा जास्त बोलणार नाही, परंतु काही दिवसापूर्वी जी झालेल्या ह्या निवडणुकांमध्ये आपण माझ्यावर जी जबाबदारी दिली होती मुंबई प्रदेशची त्या अनुषंगाने महिला असतील, बेसिकच्या असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, ह्या सर्वांची मोठ बांधण्याचं काम आपण मुंबईमध्ये केलं. तालुका अध्यक्ष असतील, वॉर्ड अध्यक्ष असतील, वेगवेगळे पदाधिकारी असतील, सर्वांना जे आहे एकजूट करून जे आहे राष्ट्रवादीची ताकद वाढवण्याचं काम केलं. आणि त्या टायमाला सुद्धा मी जे आहे आपल्याला सांगितलं होतं की मुंबईमधून जे आहे कमीत कमी आपल्याला एक तरी लोकसभेची सीट जर मिळाली असती तर आपल्याला आपली ताकद जी आहे आणि आपल्याला आपलं जे असलेलं प्रभुत्व या मुंबईमध्ये जे आहे ते दाखवण्याचे जे आहे आपल्याला वेळ मिळाली असती. परंतु काही कारणास्तव आपल्याला ते झालं नाही. आणि जे शिवसेनेचे असतील किंवा बीजेपीचे असतील जे काय उमेदवार उभे होते त्या उमेदवारांबरोबर आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सामावून घेऊन आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे आहे त्यांचं इमाने इतबारे काम केलं, मोठ्या ताकदीने काम केलं. कदाचित त्यांच्या पक्षाच्या लोकांनी काही ठिकाणी काम नाही केलं, परंतु आपल्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या लोकांनी अतिशय चांगल्या रीतीने काम केलं. परंतु वेगवेगळे काही ठिकाणी निकाल लागले, काही ठिकाणी चांगले निकाल लागले. परंतु येणाऱ्या काळामध्ये जे आहे अतिशय महत्त्वाची निवडणूक जी आपल्या सर्वांसाठी जी असणार आहे ती म्हणजे विधानसभेची. आणि विधानसभेतून आपण ग्रामीण भागातून जेव्हा जास्तीत जास्त आमदार निवडून आणणार आहोत त्याचप्रमाणे जे आहे मुंबईतून सुद्धा आपल्याला ही ताकद मिळाली पाहिजे. आणि ती ताकद मिळवण्यासाठी जे आहे आमचा एक एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जो आहे पूर्णपणे जो आहे येणाऱ्या 6 महिन्यामध्ये जे आहे पूर्ण वेळ राष्ट्रवादीसाठी काम करणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणारी ताकद आहे ती सुद्धा आपल्याला ती त्याच्यातून त्या माध्यमातून मिळणार आहे. तर आपल्याला जास्त जास्त ज्या संख्येने जे आहे आम्ही आपल्याला जे आहे पुढच्या 15 दिवसामध्ये एक आराखडा तयार करून देतो की कुठल्या ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी जे आहे मजबूत पद्धतीने जे आहे ताकदीने काम करू शकते तिकडे जे आहे आपण आपले चांगले उमेदवार देऊन निवडून आणू शकतो, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या निवडणुकीनंतर आपल्याला जे आपलं स्वप्न बघायचं आहे त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईतून सुद्धा जास्तीत जास्त आमदार ह्या आपल्या राष्ट्रवादी पक्षातून कसे निवडून येतील त्यासाठी आम्ही सर्वजण जे आहे पराकाष्ठा करू एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला या रौप्य महोत्सवी दिनानिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद समीर भाऊ. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुलूक मैदानी तोप राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ऐतिहासिक षण्मुखानंद सभागृहामध्ये होत असलेल्या वर्धापन दिनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय भुजबळ साहेब,
मंत्रिमंडळातील व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, आजच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित व्यासपीठावर बसलेले पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ऐतिहासिक सभागृहामध्ये 25वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत इथं उपस्थित असलेल्या माझ्या पक्षातील सहकारी बंधू भगिनींनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, 25वा वर्धापन दिन साजरा करत असताना सर्वप्रथम शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी विचारधारेला मी नतमस्तक होऊन वंदन करतो. खरं तर मागील 25 वर्षाच्या पक्षाच्या वाटचालीचा मी पूर्ण वेळ जरी साक्षीदार नसलो तर 2012 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्यक्षात प्रत्येक घडामोडीचा मी साक्षीदार आहे. आदरणीय तटकरे साहेबांनी सांगितलं की या सभागृहात 25 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वाभिमानी विचारधारेवर या ठिकाणी स्थापना झाली आणि त्याच ठिकाणी षण्मुखानंदमध्ये आपण 25वा वर्धापन दिन आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी साजरा करतोय, आपल्या सर्वांच्या समेत साजरा करतोय. आजचा दिवस 25वा वर्धापन दिन आनंदाने साजरा करण्याचा आहे. एवढ्या मोठ्या संख्येने इथं आल्यानंतर सुद्धा आपल्या मनामध्ये आनंद आणि विश्वास आणि डोळ्यामध्ये आत्मविश्वास दिसतोय. जरी परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत काही जरी झाले, ते येणारी वेळ मात्र नक्कीच घड्याळाची आहे, हे आपल्या मनामध्ये नक्कीच विश्वास आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण इथं उपस्थित आहात. खरं तर या 2012 पासूनच्या मी स्वतः प्रत्यक्ष पाहिलेल्या घडामोडीत, पक्षाच्या वाटचालीमध्ये आणि आज पक्षाला इथपर्यंत पोहोचण्यामध्ये इथं बसलेल्या अनेक मान्यवर नेत्यांचा नक्की सिंहाचा वाटा असेल. पण त्या सिंहाच्या वाट्याबरोबर हा पक्ष 25 वर्ष मजबूतीने महाराष्ट्रात पुरोगामी विचारधारेला धरून महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करेल, याच्यात सिंहाचा वाटा आदरणीय दादांचा सुद्धा आहे, हे कुणीही विसरून जमणार नाही. अनेक नवख्या, अतिशय नवख्या तरुणांना सोबत घेऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून आमच्यासारखे नेतृत्व दादा तुम्ही बघता बघता घडवले. मला आठवतं की 2014च्या निवडणुकीला ज्यावेळेस आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब आपण बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये पराभव होणार ना मी एक उमेदवार होतो. आणि एकीकडे आम्ही पराभव मान्य करत असताना दुसरीकडे आपण बिनशर्त पाठिंबा देत होतात. त्यावेळेस आपल्याला कोणाचे आदेश होते हे आज जगजाहीर झाले, हे कुणाला सांगायची गरज नाही. पण एक निश्चित आहे, सांगायचा उद्देश आहे की 2014ला मी पडल्यानंतर सुद्धा माझ्यासारख्या तरुणावर आदरणीय दादांनी राज्याच्या वरिष्ठ सभागृहाचे विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली. आणि आदरणीय तटकरे साहेब, आपण प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार आहात. आपण त्यावेळेस तुम्ही अध्यक्ष होता. 2014 ते 19 चांद्यापासून बांद्यापर्यंत एकदा नाही, दोनदा नाही, तर 4दा महाराष्ट्र आपण परिवर्तन आणि वेगवेगळ्या यात्रेच्या माध्यमातून उलटा पालटा केला. आणि 2014 ते 19 मध्ये पक्षाचं आणि पक्षाच्या कार्यकर्त्याचं मनोबल तर आपण वाढवलंच, पण ते मनोबल वाढवत असताना
आपण पुन्हा सत्तेमध्ये येऊ हा विश्वास सुद्धा त्या काळामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली, आपल्या नेतृत्वाखाली या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण दिला. हे मी विसरू शकत नाही. आज आपल्याला कदाचित माझ्या सर्दी पडशाची आठवण झाली असेल, पण 2014 ते 19 मध्ये न मला सर्दी होतं न पडसं होतं. आणि आज 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दादांच्या पायाची शपथ घेऊन सांगतो की विधानसभेला नाही तर जिल्हा परिषद पंचायत समितीला आणि येणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीला विजय प्राप्त होत नाही तोपर्यंत माझ्या सर्दी पडशाचा तुम्हाला बिलकुलही त्रास होणार नाही. एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या आपल्या कुठल्याही सहकार्याच्या नाकाला धार जरी लागली तर रुमाल घेऊन माझी जायची तयारी आहे. हा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. माझ्या मनामध्ये कदाचित तुमच्या मनापेक्षा वेगळ्या भावना असू शकतात. कदाचित माझ्या शरीरातल्या या 2 डोळ्यामध्ये एका या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण हा उत्सव साजरा करत असताना एका डोळ्यात नक्कीच आपल्याला माझा आनंद दिसत असेल, पण एका डोळ्यात नक्कीच माझ्या अश्रूही दिसत आहेत. आपण 4 जागा लढवल्या. 4 जागापैकी 3 जागा निवडून येतील असा विश्वास आपल्यात होता, पण 2 जागा मात्र निश्चित निवडून येतील हे आपल्याला खात्रीशीर माहीत होतं. 1 जागा निवडून आली. आदरणीय तटकरे साहेब, आपल्या सर्वांचं महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व सहकार्याकडून अभिनंदन. पण दादा, आपण बारामतीची जागा हरलो याची थोडीही मनात खंत बाळगू नका, कारण ज्या परिस्थितीतून तुम्ही गेलात त्या छोट्याशा परिस्थितीतून माझ्या राजकीय जीवनात मी सुद्धा गेलो. आणि ज्या वेळेस अशा परिस्थितीतून आपण जात असतो, आपण कितीही कर्तृत्वान असलो, आपण कितीही विकासाचं कामं केली असली, तर त्या विकासाकडं कधीच कुणी बघितलं जात नाही. ज्यावेळेस तराजू घेऊन विश्वास एकीकडे आणि सहानुभूती एकीकडे मोजली जाते, त्यावेळेस सहानुभूती भारी पडते. हे आपल्याला या ठिकाणी त्याच्यामुळं पराभव सहन करावा लागला. म्हणून दादा, याचं दुःख माझ्या मनात जसं आहे तसं महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात हे दुःख आहे. आणि हे शल्य येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भरून काढून दाखवू. आणि हे असं तसं नाही, ठासून भरून काढू. हा विश्वास या निमित्तानं आपल्या सर्वांनी या ठिकाणी दादांना देण्याची गरज आहे. मला आठवतं दादा, कधीच आपल्याला प्रसिद्धीची गरज वाटली नाही. कधी कुठलं काम तुम्ही प्रसिद्धीसाठी केलं नाही. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्यावेळेस तुम्ही माझ्यावर सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी दिली. आणि सामाजिक न्याय विभागाचा मंत्री म्हणून मला जबाबदारी दिल्यानंतर पहिली सूचना दादा तुम्ही काय केली असेल, तर तुम्ही मला सांगितलं की जे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक मुंबईमध्ये होतंय, त्याची कमीत कमी 200 फुटांनी उंची वाढली पाहिजे. हे काम 200 फुटानं उंची वाढवायचं त्यावेळेस घेतला ना निर्णय, हा दादा तुम्ही घेतला होता. मंत्री म्हणून निमित्त मात्र मी होतो. असे असंख्य निर्णय, जे निर्णय महाराष्ट्रातल्या तमाम कानाकोपऱ्यातल्या वेगवेगळ्या समाज घटकापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. बाबा सिद्दीकी साहेबांनी आता सांगितलं की अल्पसंख्याक समाजासाठी दादांनी काय केलं. मागचं बजेट त्या ठिकाणी सादर करत असताना अल्पसंख्याक समाजाला मौलाना अबुल कलाम आझाद महामंडळातून 1000 कोटी इतिहासात आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कुणीच दिले नाहीत, ते दादा तुम्ही दिले. याच्या प्रचारात सुद्धा कुठेतरी आपण कमी पडलोय का याचं आत्मचिंतन करण्याची आपल्याला सुद्धा गरज आहे. मायनॉरिटी फंड दिला. एवढंच नाही तर माझ्यावर ज्यावेळेस दुसऱ्यांदा मंत्रिपदाची जबाबदारी दिली आणि कृषी विभागाची जबाबदारी दिली असताना, जसं नमो किसान सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्याला 6000 रुपये या ठिकाणी
दिले जातात केंद्राकडून, तसेच राज्याकडून सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात 6,000 रुपये गेले पाहिजेत, ही भूमिका दादा तुम्ही मांडली. म्हणून आज शेतकऱ्यांच्या खात्यावर या महाराष्ट्रातल्या 2 हप्ते राज्य सरकारचे गेले, ते दादा तुमच्यामुळे गेले. इथं कुठंतरी हे सर्व पोचवायला आपण कमी पडलोत. त्याचा परिणामही कुठंतरी आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भोगावा लागला. असे अनेक निर्णय आहेत. जमाना सोशल मीडियाचा आहे, हे खरं आहे. सोशल मीडियाचा जमाना असताना आपण प्रसिद्धीमध्ये कुठंच कमी पडू नये, पण फक्त सोशल मीडियावर राहून सुद्धा जमणार नाही. तर माणसाच्या घरापर्यंत पोहोचवावं लागेल आणि आपल्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेसाठी किती चांगलं काम केलं हे सुद्धा दाखवणं ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. मला माहिती आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, त्यातल्या जागा, त्याच्या वाटाघाटी ह्या सर्व अतिशय व्यवस्थितपणानं पार पाडतील आपलं नेतृत्व. त्यात कुणाच्याही मनात शंका येण्याची गरज नाही. पण या ठिकाणी या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये आपला हार पराजय होत असताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे. स्वर्गीय अटलजींनी भारतीय जनता पार्टी सतत पक्ष हरत असताना एक कविता लिहिली होती. ती कविता अनेक जनाच्या कानावर आली असेल. क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही, हो कुछ भी लेकिन हार नहीं मानूंगा, हार नहीं मानूंगा. एवढं मात्र या निवडणुकीत आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आत्ता तर हार मानायची नाहीच, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ऐतिहासिक विजय आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी मिळवायचा आहे. त्याच्या तयारीला लागणं ही गरजेचं आहे. दादा, यावेळेसचा 27 तारखेला महाराष्ट्राचं बजेट आपण राज्याला देताल. ते देत असताना आपल्या मनात महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न तर नक्कीच असणार आहे. पण हे बजेट सादर करत असताना ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये विकासाच्या मुद्द्यावर नाही, देशाच्या विकासाच्या मुद्द्याच्या संदर्भात नाही, राज्याच्या विकासाच्या संदर्भातल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली नाही. तसंच येणारा अर्थसंकल्प मांडत असताना सुद्धा आपण राज्याच्या सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी विचार करून अर्थसंकल्प मांडला पाहिजे. तर आपल्याला यश यायला कमी पडणार नाही, हे मात्र मी या ठिकाणी निश्चित सांगतो. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना आज या 25व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना शेवटच्या 4 ओळी या ठिकाणी बोलणार आहे आणि या ठिकाणी माझं लांबच चाललेलं भाषण संपवणार आहे. कुणीतरी लिहिलंय, तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है, तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है, तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं है. जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तो तेरा गिरस के फिर से खड़ा रहना. जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, आज जो आगे है कल तेरे पीछे होंगे, आज जो तेरे आगे है कल तेरे पीछे होंगे. बस तू चलना मत छोड़ना, बस तू लढना मत छोड़ना, बस तू लढना मत छोड़ना. 25व्या वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यावी आणि पक्षाला विजय प्राप्त करून द्यावा ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद मुंडे साहेब. लढेंगे जीतेंगे ही
ही आपल्याला त्यांनी आज जो नारा दिलेला आहे त्या संकल्पनेवर आपल्याला चालायचं आहे. यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं. अरे हाँ, आगे बढ़ता हूं, तुम लोग साथ में चलो, पीछे नहीं रहो. सबको आगे बढ़ो और तुम किधर जाता है? अच्छा, हम सब लोग साथ में चलेंगे, ठीक है. आज 25वा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन आणि या प्रसंगी आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, रुपालीताई, समीर भुजबळ, डॉक्टर शिंगणे, दिलीप बनकर, आशुतोष काळे, चेतन तुपे, नितीन पवार, मनोहर चंद्रिकापुरे, राजेश पाटील, सुरोज अहिरे, संजय मामा, दीपक चव्हाण, शेखर निकम, बाबा जाने, इंद्रजीत, आलोक अमोल मिटकरी, सर्व आमदार, बाबा सिद्दीकी, आनंद परांजपे, शिवाजीराव अढळराव, सूरज चव्हाण, सर्व माझे आमदार, खासदार, आणखी मोठी लिस्ट आहे, तर थांबतो. आणि माझ्या बांधवांनो आणि भगिनी माता, एक आज 25 वर्ष खरं म्हणजे 25 वर्ष जे आहे त्याच्या पूर्वीचा काही गडबड आहे का? तो दिवस मला आठवतो, त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना याच षण्मुखानंद हॉलमध्ये झाली. वर्ष पटापट निघून गेली. मला माहिती आहे ते सुभाषबाबू बोस असतील, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी वगैरे सगळ्यांचे असे जे आहेत महात्मा गांधींपासून मोठे कटआउट्स होते, गाद्या अथरलेल्या होत्या आणि त्याच्यावर पवारसाहेब बसलेले होते, आम्ही बसले होतो, तारिक अनवर होते, शंगमा होते आणि समाजवादी काँग्रेस पक्षाचे केरळचे नेते, बंगालचे नेते, ही सगळी मंडळी होती. आणि त्या अगोदर जे आहे हा पक्ष स्थापन करण्यासाठी 1000 मतदारांचा ॲफिडेविट पाहिजे की मी ह्या पक्षाचा राजीनामा दिलाय, हा माझा रोल नंबर आहे मतदार यादीतला आणि मी आता ह्या पक्षाला, दुसऱ्या पक्षाला मी पाठिंबा देतो आहे. हे सगळं काम जे आहे माझगावच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, त्यावेळेला समीर भाऊ, पंकज भाऊ, इतर सगळी मंडळी काम करत होती. खोडके मला आठवतात, संजय खोडके, एटीएन बंगल्यावर जे आहेत 12 वाजता आम्ही जे आहे सामान उतरून घ्यायचो. हे सगळं जे आहे तयार केलं आपण. निशाणी इथे ठरली, चरखा जो आहे देण्यात आला, समाजवादी काँग्रेस पक्षाची निशाणी आम्हाला म्हणून त्यांनी काही दिला तो चरखा, आणि समाजवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादीमध्ये विलीन झाला. पण दिल्लीमध्ये जे आहे काँग्रेस पक्षाचे लोक तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की ही निशाणी जी आहे यांना मिळता कामा नये, आणि मग ती फ्रीज करण्यात आली. म्हणजे अगोदर आम्ही त्या चरख्याचा प्रचार केला भरपूर सगळीकडे. एक तर आमची जुनी निशाणी ती गेली, ही आली,
हिचा प्रचार केला ती अडक आणि मग जो आहे हे घड्याळ हे असं घड्याळ पाठवलं होतं आता ते म्हणाले ते जनता पार्टीच्या काहीतरी निशाणीसारखे दिसतंय. आता काय करायचं सगळं ते आपल्या माझा जो आमचा जो सरकारी बंगला होता हिटेन तिथेच आपल्यापैकी बरेचसे लोक होते मुंबईचे लोक होते. शिवाजीराव आढळराव वगैरे सुद्धा तेव्हापासून मिटिंगा घेत होते. रात्रंदिवस काम चालू. मग त्या घड्याळाला आम्ही खाली 2 टेकू लागले आणि झाला हा टेबल क्लॉक. म्हणले आता बरोबर आहे. झेंडा वगैरे सुद्धा तिथेच आपण तयार केला. सगळं काही तिथे तयार केलं. आणि इथे जे आहे भव्य अशी चांगली सभा झाली. आणि ताबडतोब संध्याकाळी जे आहे शिवाजी पार्क लोकांनी फुलून गेलं होतं. बाहेर गर्दीच गर्दी. भाषणं झाली जोरा. आणि मग पक्षाची स्थापना आम्ही जाहीर केली. मुंबईच्या लोकांनी बाहेरच्या लोकांनी विशेषतः मुंबईच्या लोकांचं खूपच काम होतं. मला परत सांगितलंच पाहिजे की पवार हे आपले समीर भाऊ भुजबळ असतील किंवा त्यांचे मित्र आणि पंकज भाऊ वगैरे सगळे कोण इकडे काम करत होतं कोण तिकडे काम करत होते. 2-2 दिवस घरी गेले नाही. पण अतिशय यशस्वी झाली ती मीटिंग. आणि आता आपण कामाला सुरुवात करणार तोपर्यंत 6 महिने आम्हाला मिळणार होते असेंब्लीच्या इलेक्शनसाठी. आणि त्याच्या अगोदर आलं लोकसभा. पण त्यावेळेला ते बीजेपीचा इंडिया काय शायनिंग इंडिया ते 2004चं होतं ते. परंतु ती 6 महिने अगोदर ती निवडणूक घेण्यात आली. फिलगुड नवीन काय ते फिलगुड पोझिशन होते म्हणे. ते आता ह्या काँग्रेस फुटलेली आहे 2 ठिकाणी गेलेली आहे तर ताबडतोब ही पण निवडणूक घेऊन टाका. आणि मग ती निवडणूक घेतली. आम्हाला वेळ पण मिळाला नाही. आता तुम्ही सगळे जिल्हाध्यक्ष आहेत महिला अध्यक्ष आहेत अमुक आहे. कुठे जिल्हाध्यक्षच नव्हते कुठे महिला अध्यक्ष नव्हते. आम्ही डायरेक्ट काही ठिकाणी जे आहे उमेदवार जाहीर केले. पवार साहेबांना आम्ही काम करत राहिलो आणि लढलो. ठीक आहे अपेक्षित यश मिळालं नाही परंतु कमी सुद्धा मिळालं नाही. परंतु त्यानंतर आज मात्र जे आहे एक वेगळ्या पद्धतीमध्ये या 25 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा वर्धापन दिन आपण साजरा करीत आहोत. आता अधिक काही जुनं मी काही सांगत बसत नाही. पण इतिहास कधी कधी लक्षात ठेवावा लागतो. राज्याचा अध्यक्ष म्हणून मी काम केलं सुरुवातीलाच. लोकसभा निवडणूक आता नुकतीच पार पडली. हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही. ते खरं आहे ते खरं आहे. आता ती पुढे ठेच लागणार नाही त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे दगडधोंडे कसे बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे. अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे. जरूर विकास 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 जरूर करा. लाखो कोटी रुपये खर्च करा. मी मगाशीच विचार करत होतो मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जाल तिथे काम सुरू आहे. काही ना काही मग ते मेट्रोचं असेल ते काय आणखीन टनेल असेल अमका असेल तमका असेल काही ना काहीतरी असेलच. बघा एवढे पैसे मुंबईत आपण खर्च केले. मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे? मला तर वाटलं सगळेच निवडून येतील युतीचे. एवढं काम मुंबईमध्ये आपण विकास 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 केला. एक पियुष गोयल निवडून आले आणि दुसरे जे आहेत ते मागे पुढे करत ते वायकर
48 मतांनी ते निवडून आले. पण निर्भय यश किती मिळालं युतीला? लाखो कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि अजून एक करतो आहोत. त्यामुळे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपण सुद्धा सांगितलं धनंजय मुंडे यांनी की बाबासाहेब आंबेडकरांचं केवढं भव्य काम उभं राहत आहे. परंतु शेवटी काय आहे? तुम्ही आम्हीच म्हणतो ना की हे दोन समाज जे आहे मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोडून बाजूला झाले. का? मुस्लिम समाज, दलित समाज, आदिवासी समाज आणि इतर सुद्धा हे का गेले? महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये याचा जोपर्यंत आपण खरोखर विचार करणार नाही, मनाशी खोटी समजूत आम्ही करून घेऊ, आम्ही ह्याव करून त्यों करू. आजार काय झालेला आहे तो ओळखता आला पाहिजे. तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे. मग यश आपलं आहे. विकास करायलाच पाहिजे. विकासाबद्दल माझं म्हणणं नाही आहे की करू नका, पण लोकांना काही काही गोष्टी अशा असतात की आपण बोलून दुखावतो. मनात काही नसेल कदाचित कुणाच्या, पण बोलून दुखावतो आपण. मुसलमानांवर हे करायचं, मुसलमानावर ते करायचं, मुसलमान हे करणार, मुसलमान ते बोलून दुखावलं आम्ही. मी तर त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलंय पिंपळगावच्या त्या मोदी साहेबांनी, आणि आपण 400 पार 400 पार 400 पार म्हणतो आहोत. त्याचा प्रचार असा झाला की 400 पार करून संविधान जे आहे हे बदलण्यात येणार आहे. तो त्याच्यामध्ये तथ्य नसेल, पण प्रचार झाला. नंतर मोदी साहेबांनी त्याच्यावर खुलासा एका टीव्ही चॅनलवर केला. 15 मिनिटं त्यांनी सांगितलं मी असं करणार नाही, मी असं करणार नाही. मग ते किती लोकांकडे? तोपर्यंत लोकांच्या डोक्यात घुसलं 400 पार म्हणजे आमचा बेडा पार. हे सगळ्यांच्या डोक्यातच गेलं. दोन मोठे समाज म्हणजे किती कोटी लोकसंख्या झाली. ती जर एकतर्फी एका बाजूला जर गेली तर आपलं काय? परत आदिवासी समाज सुद्धा जो आहे त्यालाच या गोष्टीला जो घाबरला खरं म्हणजे. आणि खरं म्हणजे संविधान बदलणं, इतर गोष्टीबरोबर संविधान बदलणं म्हणजे आरक्षण. पहिलं तर आमचं आरक्षणच जाणार हे पहिल्यांदा सगळ्यांच्या डोक्यात येते. त्या आदिवासींच्या सुद्धा डोक्यात आलं. आणखी नाही आलं की आमच्या मुख्यमंत्र्याला पकडलं हे ते झारखंडमध्ये हे आता आमचे आदिवासी मित्र भेटतात तर बोलतात आम्हाला जे आपण खरं म्हणजे करणार नाही आहोत तसं काही. पण लोकांचा समज झाला. विरोधी पक्षाचं कामच आहे आपण आपलं नुकसान कसं होईल हे विरोधी पक्षाचं कामच आहे. त्या पद्धतीने ते प्रचार करत असणार. आता त्या प्रचाराला आपण जे आहे शेवटी त्यात सुधारणा आपण काही करू शकलो नाही. ही सत्य परिस्थिती आहे. एक आता लक्षात घ्या, आता विधानसभेची निवडणूक आहे म्हणजे संविधानाचा काही प्रश्न, संविधान बदलायचं काम ते होणार नाही, बदलणार नाहीच. पण जो प्रचार होता तो लोकसभेत ते काम होतं बदलणं. विधानसभेत संविधान बदलण्याचं काम होत नाही. त्याच्यामुळे तो प्रश्न आपला. पण आपले हे जे मतदार आहेत मुस्लिम, दलित, आदिवासी, ओबीसी, भटके, विमुक्त हे सगळे महाराष्ट्रात सगळे हे आपल्याला परत मिळवावे लागतील. दुसरे कोण काय म्हणतं आणि कोण काय म्हणतं ते राहू द्या बाजूला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला
या गोष्टी कराव्याच लागतील. प्रफुल्ल पटेल कार्याध्यक्ष आपल्याला मला सांगायचं आणि अजित दादांना मी पुन्हा सांगतोय, दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, भटके आणि सगळे मराठी हे आपले सगळे मतदार परत आपल्याकडे येतील याचा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करावा लागेल. आपण आता इतरांबरोबर बसणार, युतीमध्ये काही गोष्टी मान्य कराव्या लागतात, काही गोष्टी मान्य कराव्या ते करून घेत नाही. परंतु मतदार शेवटी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात प्रत्येकाला एक मत, एक मत, एक मत, प्रत्येक जातीला, धर्माला, अमीर गरीब एक मत. मग आपण ती मतं घालवून आपण कशी काय निवडून येणार आहोत? त्याचा फायदा जो आहे आज विरोधी पक्षाला मिळाला. बरं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या इथे झाला का? अख्ख्या भारतात अनेक ठिकाणी झालेलं पाहायला मिळतात. युपीमध्ये झालं, अशाच काहीतरी प्रचार झाला तिकडे पण. युपीमध्ये कोणाला वाटलं होतं युपीमध्ये कमी होतील? शक्यच नाही म्हणे. एकदम जे आहेत खाली आले. आणि तिथे जे आहे इंडिया जे आहे म्हणजे पुढे गेले. इंडियाच म्हणायचं ना, काय म्हणायचं? इंडिया अलायन्स. हो, इंडिया काल जिंकली रात्री क्रिकेटमध्ये, पाकिस्तानला हरवलं. बघितलं असेल तटकरेंनी. पण हे पण इंडिया अलायन्स जे आहे यांच्यामध्ये यांनी जो आहे दिशाभ्रम करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे. आपण हे सुधारणार आहोत का? आपण छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, आपल्याला आपण त्याच मार्गाने जाणार म्हणून सांगतो. ते आपल्या कृतीमध्ये आपल्याला दाखवावं लागेल की आपण या मार्गाने जात आहोत. त्याला तो विश्वास द्यावा लागेल की आमचा मार्ग हा होता ना, बघा आम्ही याच मार्गाने चालतो. ही सगळी मतं आपल्याला घ्यावी लागतील. बरोबर, सर्व धर्माची, सर्व जातीची, सगळ्यांची मतं घ्यावी लागेल. त्यासाठी काम करावं लागेल. मी फारसं काही जास्त बोलणार नाहीये, थोडंच बोलणार आहे. आता यासाठी जे आहेत, आम्ही म्हटलं बाबा मागच्या वेळेला काहीतरी 80 जागा आम्हाला कमीत कमी मिळाल्या पाहिजेत, अधिक मिळाल्या पाहिजेत. तर एक ताबडतोब माझ्या विरुद्ध बोलायला लागले, हे असं नाही बोलायचं काम, तसं नाही बोलायचं काम. बरं बाबा, नाही बोलत. अरे पण जोपर्यंत जे आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना, ते जागा वाटपाचं गुऱ्हाळ जे म्हणतात ना, ते चालवून तुमचा फायदा होणार नाही. त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे. ठीक आहे, सीट्स वाटून घ्या, उमेदवार काय करायचे ते तुम्ही नंतर ठरवा. पण तुम्ही आम्हाला देणार नाही, ठीक आहे ना. भाजप हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, अभिक प्रदार, त्यांनी सांगितलं आमदार मान्य आहे. पण आम्ही सुद्धा सांगितलं होतं बाबा, आमचे 40-45 काय माणसं असते इथे आमदार, ते शिंदेची सुद्धा आहेत. आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजेत. असं म्हणू नका की ते शिंदेच्या आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त घेतील, आमची कमी, असं नको करायला. सगळ्यांना जे आहे समजून काम करावं. मी त्यांना सुद्धा सांगतो, तर एकमेका करू सहाय्य वगैरे धरू, सुपंथ सरकार स्थापन करू. बरं, भांडणं बिंडणं काय करायचं नाही. तर ते करायला पाहिजे, ते लवकर करा. आणि याच्यामध्ये जे आहे सगळ्यांना उमेदवारी द्या. उमेदवारी देताना नेहमी सर्व समाजाचा आपल्याला विचार करावा लागेल. दलित आणि आदिवासी त्यांच्या तर राखीव जागा आहेतच, त्याच्यामुळे त्यांचा 99% प्रश्न सुटलेला असतो. पण बाकीचे असतात, भटके, विमुक्त, ओबीसी, ही सगळी मंडळी जी आहेत यांना आपल्याबरोबर ठेवावं लागेल. हा तबका मोठा आहे.
आता बाहेर काही काही लोक काही बोलत असतील आपल्या विरुद्ध, बोलू द्या, कोणाला काय बोलायचं ते. आपण काम करूया, यांना सुद्धा उमेदवारी दिली पाहिजे. मुसलमान आमच्या अल्पसंख्याक बंधू, जिथे जिथे त्यांची शक्ती आहे तिथे त्यांची शक्ती आणि आपला पाठिंबा त्यांना देऊन त्यांना आपण आणलं पाहिजे. याचं कारण असं आहे की छगन भुजबळ उभं राहिल्यानंतर जर मुसलमान समाज मला मतं देणार असेल तर जिथे मुसलमान समाज अधिक आहे त्याचा उमेदवार उभं राहिल्यानंतर छगन भुजबळने सुद्धा त्याला मत द्यायला पाहिजे. त्यावेळेला ते धर्म वगैरे काय डोक्यात घेता कामा नाही. ते आमच्या बरोबर आहेत ना, मग आम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर आहोत हा विश्वास त्यांना दिला पाहिजे. जेवढे पण अल्पसंख्याक आहेत, ओबीसी असतील, दलित, मुसलमान, आपले अल्पसंख्याक, आदिवासी, भटके, सगळ्यांना तो विश्वास दिला पाहिजे की आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, कुणावर आम्ही अन्याय करणार नाही. आणि याच्यासाठी जे आहेत कमिट्या वगैरे नेमा, जरा हे विभागवार काहीतरी एक 10 लोकांचे जे आहे सगळ्यांच्या एकाच समिती काय नक्की झालं, काय करायला पाहिजे, थोडंसं जरा ताबडतोब माहिती आपण घेतली पाहिजे. कधी कधी काय असतं, आपल्याकडे जे येणारे लोक असतात त्यांनाच वाव असतो आणि ते जे सांगतात त्याच्यावर आपण विश्वास ठेवून तसंच आपण चालतो आणि मग कुठेतरी फसतो. तर सगळ्यांना जे आहे त्यांची सगळ्यांची जो काही माणसं आपल्यापर्यंत येऊ शकत नाही पण ते काम करणारे आहेत त्यांना माहिती असतं, त्यांना त्यांचं सुद्धा जे आहे आपण माहिती आपल्याला घ्यावी लागेल. बाकी हा जो आहे मराठा ओबीसी हा जो वाद आहे, आपण मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणार आहे. पण असं असताना जर काही मागण्या जर होत असेल तर त्यांना समजून सांगितलं पाहिजे. तुम्ही असं काही समजायचं काही कारण नाही की हा जो वाद आहे त्याच्यामुळे आम्ही पडलो असं समजायचं कारण नाही. कारण विदर्भात काही तो वाद नव्हता, तिथे सुद्धा जे आहेत खासदार आपले उमेदवार पडले. हिंदुस्थानामध्ये तो वाद नव्हता, परंतु काही काही लोक सांगतात की ह्या वादामुळे पडले. हा ठीक आहे, त्या 2-3 मतदारसंघामध्ये जे आहे हा वाद जो आहे हा अजूनही धुसफुसतो आहे. परंतु एकंदरीत जो आहे महाराष्ट्राचं एकूण जर चित्र पाहिलं तर काही ठिकाणी जे आहे ह्या छोटे छोटे जे आहेत गोष्टी घडतात, परंतु एक संपूर्ण समाज जो आहे हा अजूनही एकत्रित आहे. मराठा समाज, आदिवासी समाज, दलित आदी अजूनही एकत्रित आहे. त्या सगळ्यांना आपण बरोबर घेऊन जाऊया आणि त्यांना सांगूया की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण पुढे काम करूया. बाकी आता भाषणाचे दिवस पुढे येणार आहेत. यावेळेला मला फार कमी भाषण करण्याची संधी मिळाली. आता काय काय लोकांना वाटत होतं याला बोलवलं तर माझी मतं कमी पडतील, काय करायचं, मी न जाऊन सुद्धा असा काय फायदा हवा नाही. काय करायचं, कोणाला वाटायचं याचा फोटो छापला बॅनरवर का आपली मतं जातील, मग ती पण गेली आणि ही पण गेली. त्याला आता आपण म्हटलं ठीक आहे, आनंद तर ठीक आहे. आता आपण पुढे काम करायचं आहे आणि सगळ्यांनी आता आपल्याला जे आहे दमदार कविता वगैरे वाचून दाखवलेल्या आहेत, शेर शायरी झालेली आहे. तर त्याप्रमाणे काय बोलायचं काय, हा महत्वाचं आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपले अधिकृत उमेदवार श्री शिवाजीराव नलावडे उभे आहे. यापुढे 26 जूनला मतदान आहे. कहाँ गए भाई, आओ शिवाजी महाराज खड़े रहो. सगळ्यांनी जे आहे
सगळ्यांनी जे आहे आपण काम करायचं आहे आणि या वेळेला त्यांना निवडून येण्याची भरपूर संधी आहे एकूण जी काही परिस्थिती पाहता. पण आम्ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीनं उभं राहूया. आणि मी माझ्याबद्दल तुम्ही एवढं सांगेल, न पूछो मेरी मंजिल कहाँ है, न पूछो मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है, ना हारूंगा हौसला उम्र भर, ना हारूंगा हौसला उम्र भर, ये मैंने किसी से नहीं खुद से वादा किया है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भुजबळ साहेब. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं. महिलांनी बसून जावं प्लीज. जरा शांतता बाळगावी. आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे आणि राज्याचे आणि देशाचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार, आपले प्रांताध्यक्ष, आणि त्यांच्या मी विशेष अभिनंदन करू इच्छितो. त्यांनी या पक्षाची आणि शान टिकवून ठेवली. असे नवनिर्वाचित खासदार पण सन्माननीय सुनील तटकरेजी, आपले ज्येष्ठ नेते ज्यांची ऊर्जा अजूनही पूर्वीपेक्षा जास्त आज दिसून आली, असे आपले आदरणीय भुजबळ साहेब, आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, पक्षाचे आपले तरुण तडफदार आपले नेते धनंजय मुंडेजी, सन्माननीय संजय बनसोडेजी, अनिल भाईदासजी, रुपालीताई चाकणकर, आपले ज्येष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील साहेब, मुश्ताक अंतोलेजी, समीर भुजबळजी, बाबा सिद्दीकीजी, अनेक मान्यवर आहे, सर्व आमदार मंडळी, सर्व ज्येष्ठ नेते आणि सर्व माझे राष्ट्रवादीचे बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या आणि विशेष करून अजितदादांच्या 25वा वर्धापन दिवसाच्या निमित्त खूप खूप मी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आपण भाग्यवान आहोत की 25 वर्ष होऊन गेली आहे ना, तर आपल्याला पुढच्या 25 वर्ष किमान तरी पहिले बघायचे आहे. आणि त्या हिशोबाने आज आपल्याकडे पुढच्या 25 वर्षाच्या नेतृत्व, आपल्याकडे नवीन नेतृत्व नाही पण नवीन पॅकेजिंगमध्ये नेतृत्व आज आपल्याला अजितदादाच्या मार्फत मिळालेलं आहे. हे आपल्या पक्षासाठी खूप खूप सौभाग्याची गोष्ट आहे. याच हॉलपासून सुरुवात झाली. भुजबळ साहेबांनी, अनेक मान्यवरांनी आपल्याला सांगितलं आहे, म्हणून याच्यावर आता मागच्या इतिहासावर काही प्रकाश टाकून अधिक वेळ मी आपला घेऊ इच्छित नाही. आता सगळ्यांच्या समोर जे झालेलं आहे त्याचा आता नजारा आहे, स्पष्ट आहे. खूप सारा विश्लेषण सुद्धा होऊन गेलेलं आहे. आता पुढचे 120 दिवस आपला समोर महत्वाचे राहिलेले आहे. यावेळी लोकसभेच्या निवडणुकी 1 महिना उशीर झाल्या, नाहीतर साधारण आपल्याला 5व्या महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करावी लागत होती. आता राहिले फक्त 4 महिने. दिवाळी आहे 31 ऑक्टोबरला, आणि दिवाळीच्या आसपास आपल्याला आपली जुनी विधानसभाची मर्यादा सुद्धा
नोव्हेंबर महिन्यापर्यंतची असेल, 19 नोव्हेंबर. आणि म्हणून दिवाळीच्या 2-4 दिवस अगोदर किंवा दिवाळीच्या 2-5-10 दिवस नंतर आपल्या निवडणुकीच्या मतदान होऊन गेलं असेल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना जर हिशोब आपला करता नक्कीच येते, 100-120व्या दिवशी आपल्याला फॉर्म भरण्याची सुद्धा मुदत आपली सुरू झाली असेल किंवा होऊन गेला असेल. हा महत्वाचा 120 दिवसाचा प्रवास, त्यामध्ये पावसाळा आहे, त्यामध्ये आपल्याकडे आता अधिवेशन थोड्या दिवस चालणार आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे गणपती फार मोठा पर्व आहे, त्याच्यानंतर नवरात्र आहे, दिवाळी आहे. हे सगळे म्हणजे पर्व आणि पावसाळा आणि शेतीची सीजन, या सगळ्या घडामोडीमध्ये आपल्याला या इलेक्शनची पण तयारी करायची आहे. मित्रांनो, हेही खरं आहे की आपण 3 पक्ष मिळून महायुतीमध्ये आज आहोत आणि महायुती म्हणूनच आपण सगळ्यांनी या समोरच्या निवडणुकीमध्ये सामोर जायचं आहे. आणि त्या हिशोबाने परवा दिवशी भुजबळ साहेबांनी एक महत्वाची सूचना पण केली होती, जे खूप वर्तमानपत्रामध्ये टीव्हीमध्ये गाजली, की आपल्या पक्षाने किती जरी जागा लढवावी. परवा दिवशी अजितदादाच्या, तटकरे साहेबांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या आमदार साहेबांच्या, सगळ्या आमदार महोदयांच्या बरोबर एक आम्ही बंद कमऱ्यात बैठक घेतली. बंद कमऱ्याचा मतलब हे नव्हता की काही कोणाकडून लपून ठेवायचा होता, पण खऱ्या अर्थानं सगळ्यांचे मनोगत, सगळ्यांचे विचार, सगळ्यांची जे काही या मागच्या निवडणुकीमध्ये जे अडचणीचा सामना करावा लागला, या सगळ्या गोष्टीच्या सगळ्यांनी दिलखुलास चर्चा करावी आणि काय काय अडचण होती, कशा त्या अडचणीला आपल्याला पार करायचं आहे, या संदर्भात अतिशय महत्वाची सूचना सगळ्या आमदार महोदयांनी इथे आमच्याकडे केली होती. आणि खरं आहे की आपण जे काही नेरेटिव्ह सेट झालं, काम खूप केलं आहे, याच्यात काही दुमत नाही. भुजबळ साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे अनेक क्षेत्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम खूप झाले, पण नुसता कामाच्या भरोश्यावरच आपल्याला मतदान होत आहे की नाही, हाही विचार करून आपल्याला या इलेक्शनमध्ये सामोरं जायचं आहे. विकास नक्कीच करावा लागते. प्रत्येक आमदारांना कुठल्याही गावामध्ये पाय ठेवण्या अगोदर मी या गावासाठी काय केलं की नाही केलं हा प्रश्न मला विचारण्यात आला तर मी काय उत्तर द्यावा, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. फक्त म्हणजे गावामध्येच नाही, एखादा वॉर्डमध्ये जाताना हा विषय येतो. कारण शेवटी लोकांचे जे स्थानिक प्रश्न आहे ते विकास कामाच्या माध्यमातून आपल्याला पार करायचेच आहे. आणि त्यामध्ये दादांनी बऱ्याचपैकी लक्ष घातलेलं आहे. आम्ही कधीही असं ऐकलं नाही कोणत्याही आमदारांकडून. पहिल्यांदा दादांनी एक नवीन प्रथा सुरू केली. दर मंगळवारी मुंबईमध्ये सगळे आमदार असतात, सगळे मंत्री महोदय असतात, त्यांच्या बरोबर दर मंगळवारी मीटिंग करून त्यांच्या प्रश्न काय आहे, त्यांचे विकास कामाचा काय म्हणजे आढावा आहे, कोणते काम तातडीनं करून घ्यायचे आहे, हे सगळं आपल्या नेत्यांच्याकडून सातत्यानं पाठपुरावा केला जात आहे. आणि प्रत्येक आमदारांना काही ना काही समाधान झाल्याशिवाय राहिला नाही आहे, एवढी मला पण आता खात्री वाटते. पण तरी देखील दादा या पुढच्या 3-4 महिन्यामध्ये जितकं झपाट्याने, कारण हे आचारसंहिता कधी लागते 3 महिना, 1 महिना 1.5 महिना अगोदर. आता हे सगळे काम आता तुम्ही अर्थसंकल्प मांडणार, त्याच्यानंतर सगळ्यांचे टेंडर वगैरे वगैरे प्रोसेस हे सगळं आहेत. पण प्रश्न असा आहे की कामाच्या पलीकडे जाऊन सुद्धा जसं भुजबळ साहेबांनी सूचना केली, हे अतिशय महत्वाचं आहे की आपण लोकांना जे काही दिशाभूल करण्यात आला, लोकांच्या जे काही सामाजिक जे दुरावा करण्यात आला, त्यामध्ये कुठे अयशस्वी राहिलो. त्यामुळे ही परिस्थिती मागच्या लोकसभेची आपल्याला बघायला मिळाली. आता अमीन दिलीपराव आताच बोलत होतो, लोकांना म्हणजे हे प्रचार करणं फार सोपा होता,
की देशाच्या संविधानच बदलण्यात येईल. या पहिल्यांदा असं झालं की आपल्या आदिवासी समाजाला पण गैरसमज झाली. कधी कधी आपल्याला वाटायचं की दलित समाजामध्ये गैरसमज आहे, पण आदिवासी समाजामध्येही गैरसमज निर्माण झाली. आणि बऱ्याच ठिकाणी तुमच्याचकडे मी जेव्हा गेलो होतो, तुम्ही हॉस्पिटलमध्ये होते, तिथेच तुमच्याच मंचरमध्ये एक आदिवासी बांधव आपला पक्षाचा जुडलेला उभा होऊन मला विचारत होता की साहेब काहीतरी याच्याबद्दल खुलासा केला पाहिजे. म्हणजे आदिवासी समाजामध्ये नेहमीच्या आपल्याला आदिवासी समाजाला एवढा काही खुलासा करायची गरज कधी पडली नाही. पण दिलीपराव आताच मला सांगत होते की आपण यशस्वी ठरलो की या देशाची राष्ट्रपती महोदया आदिवासी समाजाची आहे. कुठलाही असं आरक्षण रद्द करायचं असेल तर शेवटची सही त्यांचीही लागणार आहे. ही कोणी आपल्याकडून कोणी देशाच्या लोकांना सांगू शकले नाही. आज 100 पेक्षा जास्त जागा लोकसभेमध्ये एससी आणि एसटीची राखीव आहे. काय ते 100 लोक एससी एसटीचे असा संविधान बदलण्यामध्ये कोणाला मदत करणार आहे का? कोणाला करू देणार आहे का? दंगा झाल्याशिवाय राहणार आहे का? हे कोणी आपल्याकडून किंवा भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो किंवा देशाच्या अन्य जे महायुतीचे एनडीएचे घटक होते ते या सांगण्यामध्ये यशस्वी ठरले नाही. आणि त्याचा परिणाम आणि आपण सगळ्यांनी इथे सगळ्या 48 मतदारसंघातले विविध मतदारसंघातले आपले लोक इथे बसलेले आहे. आणि एक युनिव्हर्सल होता. असाही नव्हता की एक मतदारसंघामध्ये काय वेगळा आणि दुसऱ्यामध्ये तिसरा. एक सारखा धागा पकडून या गोष्टी आपल्या देशामध्ये सुद्धा चालले. पंतप्रधान नागपूरला जेव्हा आले पहिल्या चरणीच्या 19 एप्रिलच्या मतदानासाठी पहिल्या चरणाच्या प्रचाराला आले, 9 किंवा 10 एप्रिल होती, त्यावेळी सुद्धा मी आणि नितीन गडकरी त्यांच्या शेजारी बसलो होतो. तेव्हा आम्ही सूचना केली की साहेब खूप मोठा अपप्रचार या संविधान बदलण्याच्या बद्दल चाललेला आहे. तुम्ही नागपूरला आलेले आहात, ही दीक्षाभूमी आहे. इथून बाबासाहेबांनी खूप सारा संदेश दिलेला होता. तुम्ही इथे किमान तरी या गोष्टीचा खुलासा करण्याचा प्रयत्न करा. त्यांनी केला, पण असं नाही की नाही केलं. 5-7 मिनिटं बोलले, पण माहीत नाही यावेळेस म्हणजे आजपर्यंत भारतीय जनता पार्टी किंवा एनडीए 2014 आणि 19 मध्ये सोशल मीडिया आणि अनेक माध्यमातून खूप सारा म्हणजे प्रचार करण्यामध्ये आमच्या त्या काळात आपण विरोधात होतो, ते यशस्वी झाले होते. पण यावेळेस कुठेतरी आपण कमी पडलो, हे पण मान्य करावं लागणार आहे. आणि हे सोशल मीडियाचा मेसेज आहेच. कुठेही तुम्ही जावा, अरे आत्ताच ही क्लिप चालली, आता हीच क्लिप चालली, लोकांच्या म्हणजे दिशाभूल होत आहे. त्याच्यात आपण कुठेही जातो, काही भाषणात आपल्याला प्रचारामध्ये खुलासाही करावा लागते. बिनकारणाचा खुलासा आहे, पण नाईलाज आपल्याला ते पण करावं लागत आहे. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल सरकारने सगळी सार्थक भूमिका घेतल्यानंतरही हे आपण आजही आपण म्हणजे त्याचा अजून नाराजीचा म्हणजे सामना करत आहोत, हे पण शोकांतिक आहे. त्यामध्येही सगळ्या म्हणजे जे काही सगळ्यांची भूमिका होती, पण फक्त टार्गेट आपली सरकार झाली. यामध्येही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सामोरं जाऊन खुलासा करावा लागणार आहे. मित्रांनो, अल्पसंख्याक समाज हे सदैव आपल्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण सांगू शकतो की आपल्या बाजूने हमखास उभा राहिलेला समाज आहे. आणि अल्पसंख्याक समाजाला फार काही ते मागत नाही. त्यांना फक्त विश्वास पाहिजे, त्यांना हमी पाहिजे कि सुख और दुख में ये हमारे साथ खड़े रहने वाले ये हमारे सच्चे साथी है. हा जो विश्वास तुम्ही एकदा निर्माण केला तो अल्पसंख्याक समाज फार काही मागत नाही. पण तरी देखील दादा, आज आपण घेतलेली भूमिका, आपण हे पण अजून अग्रेसर म्हणजे होऊन आणि अग्रेसिव्हली होऊन आपण हे भूमिका हे आपण कुठलाही म्हणजे त्याची किंतु परंतु न करता ही मांडण्याची आपल्याला गरज आहे. आणि मला खात्री आहे की ज्या परवाच्या मीटिंगमध्ये आपण सगळ्यांनी बसून
काही गोष्टीवर चर्चा केली, त्याची अंमलबजावणी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. या महापुरुषांचा आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण त्यांच्या शाहू फुले आंबेडकर आपण करत असतो, पण खऱ्या अर्थानं लोकांना त्याचा विश्वास बसला पाहिजे. यशवंतरावजी चव्हाणांची जे या महाराष्ट्राच्या जे त्यांनी संदेश दिला होता, ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण काम करत आलेलो आहोत, आज आपल्याला ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याची फार गरज राहणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, जुन्या काही गोष्टी तर झाले, आता या 120 दिवसाच्या अल्पशा अवधीमध्ये खूप सारा काम आपल्या समोर हे आपल्याला दिसत आहे. आणि दुसऱ्या गोष्टी जे काही किंतु परंतु काही लोकांच्या मनामध्ये असू शकते, आता जर सुनील तटकरेंनी अतिशय चांगल्या रीतीने तुम्हाला म्हणजे सूचना केल्या आहे की काय काय आपल्याला म्हणजे अपेक्षित आहे. आज 53 आमदार आपले जुने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडे निवडून आले होते. 2 आपले सहकारी मित्र आमदार आपले संजय मामा होते, देवेंद्र भुयार होते, असे 55 आपण झालो. आज आपल्याकडे बाबा आले, त्यांचा मतदारसंघ आहे, खोडके आहे, असे अनेक आपण जर विचार केले तो 60च्या आकड्याच्या आसपास तो आजही आपण आहोत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आता तटकरे साहेब, आता आपल्याला बाकीचे 25-30 जे काही आपल्याला मतदारसंघ शोधायचे आहे त्याच्यावर आपण अधिकचे म्हणजे हे आपण त्याच्यावर किंवा 40चा तुम्ही अभ्यास करा आणि कोणते मतदारसंघ आपण म्हणजे अतिशय सहजपणे आपण लोकांना सांगून आपण मिळवू शकतो त्याच्यावरच आपल्याला फोकस करून काम करायचं आहे. आणि बाकीचे जे आपले आहेत सहकारी, त्यामध्ये जिथे काही रिक्त जागा आहे त्यामध्ये आत्तापासून तुम्ही जे 8-10 रिक्त जागा आहे त्या आपल्याला आपले उमेदवार आतापासून तयार करून जर कामाला आपण लागलो तर मला असा वाटते, आपणही मी अनेक निवडणुका जिंकलोय आहे, हरलोय आहे, मला माहित आहे की लोकांचा राग एका वेळीच काढतात लोक. यावेळी एक दुर्दैवी दादा हेही झाला विश्लेषणाचा भाग म्हणून की जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका कुठल्याही निवडणुका झाल्याच नाही, म्हणून लोकांच्या जे काही राग होता, जे काही काढायचा होता ते या लोकसभेमध्ये सगळ्यांनी काढून टाकला. या महाराष्ट्राचा एक अधिक हिस्सा आहे, असं नाही की एकच कारण आहे, पण तेही लोकांचा राग होता. सगळा राग एकाच वेळी लोकांनी काढून टाकला. आणि ते जर येणाऱ्या काळामध्ये जर आपण त्या राग आता लोकांना म्हणजे आपण काही थोडाफार काय विनम्र होऊन थोडा माफी मागू शकतो कुठे आपला चुकला असेल, त्याच्यात काही जनता जनार्दनची काही आपल्याकडून चूक झाली असेल माफी मागायला काय हरकत नाही. पण मला असं वाटते की आज 120 दिवसाचा हा पर्व प्रत्येकाने जर मनामध्ये घेऊन जर जोमाने कामाला आपण लागलो तर जे काही आपला जे मागच्या या लोकसभेमध्ये नुकसान नक्कीच जे काय झालेलं आहे ते आपण भरून काढू शकतो. आणि येणारी निवडणूक आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेची, त्यामध्ये परत राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपल्या या महायुतीची सरकार, जसा देशामध्ये आज एनडीए जरा मार जरूर बसला असेल, पण परत आज महायुतीची किंवा एनडीएची सरकार देशामध्ये स्थापन झाली, त्याचप्रमाणे आपण या महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीची सरकार आणि त्यामध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्वात महत्वाचा घटक म्हणून त्यामध्ये आपण आणू शकतो. हे विश्वास आपण सगळ्यांच्या मनामध्ये असायला पाहिजे. आपण कुठे म्हणजे घाबरून काय चालणार नाही, काय मागचं झालं ते काय आपण भरून काढू शकतो असा म्हणजे ते करू शकतो, हे विश्वास आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असायला पाहिजे. काही चूक झालेली नाही आहे, काय खोटं काम झालं नाही आहे, फक्त अपप्रचार आणि तेच अपप्रचार. म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये आपण सगळं कामाला लागावं. आणि निश्चित आज दादाच्या नेतृत्वामध्ये आज आपल्या सगळ्यांना विश्वास तर आहेतच, पण एक आपल्याला हेही विश्वास आहे, हा नेता खऱ्या अर्थानं लोकांची जे काही भावना आहे, लोकांच्या ज्या काही दुखणं आहे, ज्या या महाराष्ट्रामध्ये त्यांना जी काही समज आहे तो नक्कीच आपल्या सगळ्यांच्या
येणाऱ्या यशासाठी उपयोगी ठरेल, एवढंच मी आजच्या दिवशी विश्वास व्यक्त करतो. तुम्हा सगळ्या लोकांना 25वा वर्धापन दिवसाची शुभेच्छा देतो आणि पक्षाची येणाऱ्या काळामध्ये यशस्वी वाटचाल दादाच्या नेतृत्वामध्ये होत जाओ, हे शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी. धन्यवाद प्रफुल्लभाई. यानंतर ज्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात त्या नेत्यांना मी आमंत्रित करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या आपल्याला मार्गदर्शन करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा. अजितदादा आगे बढ़ो, अजितदादा आगे बढ़ो. आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे माननीय प्रफुल्ल पटेलजी, सुनील तटकरेजी, छगन भुजबळजी, दिलीप वळसे पाटीलजी, हसन मुश्रीफजी, धनंजय मुंडेजी, अनिल भाईदास पाटीलजी, संजय बनसोडेजी, शिवाजीराव पाटीलजी, बाबा सिद्दीकीजी, मुस्ताकभाई अंतुलेजी, रुपालीताई चाकणकर, आदितीताई तटकरे, समीर भुजबळ, देविदासजी पिंगळे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, शिवाजीराव गर्जे, सूरज चव्हाण, सुनील मगरे, कल्याण आखाडे, प्रशांत कदम, सर्व विधिमंडळातील माझे उपस्थित असणारे सन्मान्य सहकारी, तसंच उपस्थित असणारे सर्व आजी माजी खासदार, आमदार, सर्व सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व माझ्या महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आलेले तिथले अध्यक्ष, तिथले जिल्हा कार्याध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी देखील सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचं वर्धापन दिनाच्या निमित्तानं स्वागत करतो आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या तमाम कार्यकर्त्यांना, हितचिंतक बंधू भगिनींना, माझ्या तरुण मित्रांना, पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं मी आजच्या दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देखील देतो. मित्रांनो, नेहमीच मी भाषणामध्ये सांगत असतो, काळ वेळ कुणाकरता थांबत नसते आणि तशा पद्धतीनं बघता बघता 25 वर्ष झाली. थोडासा त्या आठवणींना उजाळा देण्याचं काम तटकरे साहेबांनी, भुजबळ साहेबांनी, बाकीच्या देखील प्रफुल्ल पटेल साहेबांनी, इतर मान्यवरांनी केलं. मी आल्यापासून बऱ्याच जणांची भाषणं फार बारकाईनं ऐकत होतो आणि माझ्याही समोर, कारण मी पण त्याच्यातला एक घटक आहे, एक साक्षीदार आहे. मित्रांनो, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना का झाली? त्यावेळेस एकत्र काँग्रेसमध्ये एक चर्चा सुरू झाली. राम प्रधानांना पराभूत व्हावं लागलं राज्यसभेमध्ये. दिलीपराव वळसे पाटील साहेबांना ते सगळं आठवत असेल आणि त्याच्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आत्ताच्या असणाऱ्या अनेक आमदारांना त्यावेळेसच्या काँग्रेसच्या खूप त्रास सहन करावा लागला आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी वाढत गेल्या आणि नंतर अशी चर्चा व्हायला लागली की आपण काँग्रेस पक्षामध्ये राहिलो तर आपल्याला आपल्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना खासदारकीची, आमदारकीची तिकीटं देखील मिळणार नाही आणि मग कसं पुढे जायचं, कसं कार्यकर्त्यांना आधार द्यायचा, कसं सहकारी मित्रांना विश्वास द्यायचा आणि त्याच्यातून बरीच चर्चा झाली आणि तो परकीय मुद्दा सोनिया गांधी या परकीय अशा प्रकारचा पुढे आणला आणि त्याच्यातून माननीय पवार साहेबांनी, संगमाजींनी, तारिक अनवर साहेबांनी ह्या सगळ्यांनी मिळून अनेकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्या बाबतीतली स्थापना केली. मित्रांनो, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना होत असताना मला आठवतंय
की एकंदरीतच ह्या सगळ्या संदर्भामध्ये अनेकांनी म्हणजे भुजबळ साहेबांनी तर त्यावेळेस पायाला भिंगरी बांधल्यासारखं महाराष्ट्रामध्ये ते फिरत होते, एक मुलूक मैदानी तोफ. कारण तेव्हा भाजप शिवसेनेचं सरकार होतं. बऱ्याचदा त्यावेळेसच्या विरोधी सत्ताधारी पक्षाच्या प्रमुखांना बोलण्याच्या करता सगळेजण कचरायचे, परंतु त्याचा कुठलाही मुलायजा मनामध्ये न ठेवता भुजबळ साहेबांनी अतिशय आक्रमकपणे संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी पिंजून काढला. आणि त्याच्याबरोबर पदमसिंह पाटील असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, मधुकरराव पिचड असतील, अरुण गुजराती असतील, कितीतरी मान्यवरांची नावं घेता येतील. हे सगळे सिनियर असायचे, आम्ही दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते असायचो. परंतु आज 25 वर्ष पूर्ण होत असताना मित्र, या प्रदीर्घ वाटचालीमध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काही महत्वपूर्ण नेते आज आपल्या सोबत नाहीयेत. ह्याची पण खंत, ह्याचं पण दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि त्याच्यामध्ये दिवंगत आराराबा पाटील असतील, दिग्विजय खानविलकर असतील, बाबा कुपेकरजी असतील, आमचे वल्लभशेठ बेनके असतील, बऱ्याच जणांची नावं घेता येतील. त्या सगळ्यांचं योगदान आणि त्यांच्याबरोबर इतर पण सहकाऱ्यांचं योगदान आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही जी प्रदीर्घ वाटचाल केलेली आहे त्यांचं सर्वांचं स्मरण आज आपण करूया. मी या सर्वांना सुरुवातीलाच भावपूर्ण श्रद्धांजली ह्या निमित्तानं अर्पण करतो. मित्रांनो, काळाच्या नियतीच्या पुढे तुमचा माझं कुणाचं काही चालत नाही. आणि ह्या घटना घडल्यानंतर त्या घरातल्या लोकांना सावरून पुन्हा एकदा पुढे नेण्याचं काम हे करायचं असतं. ही परंपरा अनेक वर्ष चाललेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून 24 वर्ष पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांनी देखील पक्षाला दिलेल्या समर्थ नेतृत्वाबद्दल आज पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रति कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो. एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेमध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावणारे दिवंगत संगमाजी असतील किंवा इतर पण मान्यवर असतील. माझ्या माहितीप्रमाणे प्रफुल्लभाई आता तारीखांवर निवडून आले म्हणून काल मला सांगितलं. काल तारीखांवर निवडून आले मला दिल्लीमध्ये सांगितलं कोणीतरी, कतियारमधनं. ते आज दुसऱ्या पक्षात आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत असतात. तारीख आपल्या संगमाजींचा पण मुलगा हा पण मुख्यमंत्री आहे मेघालयाचा. आणि मी आपला सगळ्यांचा फायनान्स मिनिस्टर या नात्याने ज्यावेळेस अर्थ मंत्रालयामध्ये आम्हाला जीएसटी कमिशन ह्याच्याबद्दल बसावं लागतं, जीएसटीच्या वेगवेगळ्या चर्चाच्या संदर्भामध्ये, त्यावेळेस माझी अनेकदा त्यांची भेट होत असते आणि अतिशय मनमिळावू अशा पद्धतीनं गप्पा ते त्या ठिकाणी मारत असतात. परंतु त्याच्यात अनेक नवीन कार्यकर्ते आपण जवळ केले, नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली. जुने मी आत्ता उल्लेख केला त्याच्यातले काही आपल्याबरोबर राहिलेले नाहीयेत, परंतु इथून पुढच्या काळामध्ये नव्या उमेदीनं आपल्याला सगळ्यांना पुढे त्या ठिकाणी काम करायचं आहे. मित्रांनो, 25 वर्षापूर्वी सोनिया गांधींच्या विदेशी असण्याच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षाची फारकत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. खरं मला त्यावेळेस वाटत होतं की ज्या पद्धतीनं हा महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम भुजबळ साहेबांनी प्रांताध्यक्ष या नात्याने केलं, इतर मान्यवरांनी केलं आणि त्याच्यातून निश्चितपणे आपल्या जास्त जागा येतील. पण तेव्हा काँग्रेसला नेतृत्व महाराष्ट्रात नसताना पण काँग्रेसच्या 75 जागा आल्या आणि आपल्या फक्त 58 जागा आल्या. आपल्याला वेळ पण कमी मिळाला. त्याच्यामध्ये मुदतपूर्व 6 महिने निवडणुका आधी घेण्याचा निर्णय हा त्यावेळेस मुंडे साहेबांनी, राणे साहेबांनी त्या बाबतीमध्ये घेतला, प्रमोद महाजन साहेबांनी. आणि त्याच्यातनं आपल्याला थोडा अजून वेळ मिळाला असता आणि रेग्युलर निवडणुका झाल्या असत्या तर वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं. परंतु हे काढून चालत नसतं. असं झालं असतं तर तसं झालं असतं. जे झालं गेलं गंगेला मिळालं. आणि ह्याच्यातून महाराष्ट्र, बिहार, गुजरात, अरुणाचल प्रदेश, गोवा, मेघालय अशा अनेक राज्यात आपल्या पक्षाचा विस्तार त्या ठिकाणी झाला.
आणि अनेक पक्षामध्ये अनेक राज्यामध्ये आपल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री झाले, काही ठिकाणी मंत्री झाले, काही ठिकाणी आमदार देखील झाले. हे देखील आपल्याला विसरता येणार नाही. आणि त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढावा या नात्याने घेतलेले कष्ट आणि त्यांना बाकीच्या सगळ्यांनी दिलेलं मनापासूनचं सहकार्य, त्यामुळं पक्षाचा विस्तार वाढला. पक्ष सर्व दूरपर्यंत आपल्या पोहोचवायचं काम त्या ठिकाणी झालं. आणि त्याच्यातून आता इथं बसलेले प्रफुल्लभाई असतील, दिलीपराव असतील, आमचे सुनील तटकरे असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, या सगळ्यांनीच आपापल्या परीनं योगदान देत हा पक्ष वाढवण्याचं काम केलं. आज नवीन देखील ज्याचा उल्लेख धनंजयने आपल्या भाषणामध्ये केला, 12 वर्षापूर्वी तो पक्षाशी बांधला गेला, जोडला गेला आणि त्यानं देखील त्या काळापासून एक चांगल्या पद्धतीचं काम करून मग आदिती असेल, संजय बनसोडे असतील, आमचे अनिल भाईदास असतील, बऱ्याच जणांचे उल्लेख करता येतील. या सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले, आमदारांनी प्रयत्न केले आणि इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. मित्रांनो, एकंदरीतच काम करत असताना अनेक महत्वाचे निर्णय आपण घेतले. डान्सबार बंदीचा निर्णय असेल, त्याच्या संदर्भात गुटखा बंदीचा निर्णय असेल, त्याच्यामध्ये आईचं नाव पाल्याच्या नावामध्ये लावण्याच्या संदर्भातला महत्वाचा निर्णय असेल. इथल्या मान्यवरांना आठवत असेल, पहिलं तर आपल्या 33% जागा महिलांना होत्या, परंतु नंतर आपण 50% जागा महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देण्याचा एक महत्वाचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी देखील आपण सरकारमध्ये असताना त्या बाबतीमध्ये केली. आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बळीराजासोबत जोडलेला पक्ष, शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाची ओळख, मग युवक असेल, महिला असेल, आमचे मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, आदिवासी असतील, भटके विमुक्त अशा सर्व समाज घटकांना सोबत आपला पक्ष कायम जोडून राहिलेला आहे. पक्षाने कायमच पक्षाच्या संघटनेमध्ये आणि सरकारमध्ये देखील या सर्व घटकांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. 1 वर्ष 11 महिन्यापूर्वी जो निर्णय घेतला तेव्हाही आपल्याला 9 जागा मिळाल्या, परंतु त्याच्यातनं पण समाजातल्या जास्तीत जास्त घटकाला कसं प्रतिनिधित्व देता येईल, वेगवेगळ्या रिजनला कसं प्रतिनिधित्व देता येईल, ह्याचबद्दलचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला. आणि आपल्याला मंत्रिमंडळामध्ये देखील याचं प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. देशाची राजकीय परिस्थिती नेहमी बदलत असते. आत्ताही ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यातनं अनेकांचे अंदाज चुकले, त्यामध्ये खूप काही जण खूप काही सांगत होते. मला बाबा सिद्दीकींनी त्याचा उल्लेख केला. मी असंच कुठेतरी बोलत असताना म्हणून गेलेलो होतो की काय निकाल लागेल ते ब्रह्मदेवालाच माहिती का नाही माहित नाही, इथपर्यंत मी त्या बाबतीमध्ये बोललो. आपण प्रयत्न मित्रांनो केला, परंतु वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी होत्या. मागच्या काळामध्ये भाजप शिवसेना युतीच्या 41 जागा आलेल्या होत्या. राहिलेल्या 7 मध्ये एक आपण पुरस्कृत केलेली नवनीत राणाची होती, त्याच्यामध्ये ती पण त्यांच्याकडे गेल्यामुळं ते म्हणले आता ह्या आमच्या पक्षात आलेल्या आहेत, त्याच्यावर ती सोडावी लागली. अशा 42 जागा सोडाव्या लागल्या. राहिलेल्या 6 जागांच्या बद्दल आपल्याला सगळा इतिहास माहिती आहे, त्या खोलात मी जास्त जात नाही. आताही काल वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या टीव्हीवर चाललेल्या होत्या. मीडिया देखील आम्हाला विचारत होता, वेगवेगळ्या पद्धतीनं कारण नसताना गैरसमज पसरवण्याचं काम हे काही जण करत होते. खरं तर काल मी स्वतः, प्रफुल्ल पटेल साहेब, सुनील तटकरेजी, छगन भुजबळ साहेब, धनंजय मुंडे, संजय बनसोडे, आम्ही अनेक जण, समीर भुजबळ, आम्ही अनेक जण दिल्लीमध्ये होतो. आम्ही सगळेजण सकाळपासून एकत्रपणे चर्चा करायचो. 2 दिवस आमचे तिथं गेले. 1 दिवसाचं पूर्णपणे आम्ही पोचल्यापासून प्रफुल्लभाईंच्या घरीच आम्ही होतो आणि तिथं उशिरापर्यंत जेवण होऊन झोपायला जाईपर्यंत आम्ही सगळे एकत्र होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनील तटकरेंनी सांगितलं की माझ्याकडे ब्रेकफास्टला या. तिथपासून दुपारच्या जेवणाच्या पर्यंत संध्याकाळी पार्टी आपल्या दिल्लीच्या कार्यालयामध्ये जाईपर्यंत आम्ही सगळेजण एकत्र होतो. कुठेही काही मतभेद नाही, काही नाही, ज्याचा उल्लेख तटकरे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला. मित्रांनो, कारण नसताना कधी कधी मीडियाची जर आपण फार संवाद साधण्याचा प्रयत्न केला
तर त्याच्यातूनही त्या बातमीमधनं काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो. नाही केला तर आमच्याशी बोलले नाही, मग ते काही पाहिजे त्या बातम्या लावतात. जी काल ती बातमी त्यांनी चालवली तरी देखील आपले एक सहकारी युतीमधले देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं काय ती वस्तुस्थिती. मित्रांनो, मी देखील सगळ्यांशी बोलत होतो. त्याच्या संदर्भात नड्डाजी असतील, अमित भाई असतील, त्याच्यामध्ये राजनाथ सिंग असतील, आम्ही पण सगळेजण त्यांना भेटायला पण गेलेलो होतो. आणि पहिल्यांदाच एनडीएची मिटिंग झाली त्यावेळेस पंतप्रधानांनी सांगितलं अनेक घटक पक्ष बरोबर आहेत, प्रत्येकाच्याच वेळेस मला वेळ देता येईल अशातला भाग नाही. तर हे तिघ जण ह्याबद्दल जे काही कुणाचं काही म्हणणं असेल ते ऐकून घेतील आणि तुम्हाला सगळ्यांना वेळ देतील. तशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांच्याशी केली. त्याच्यानंतरही त्यांनी मला सांगितलं की तुमची लोकसभेची एकच जागा आलेली आहे, आम्हाला तर तुम्हाला मंत्रिपद द्यायचं आहे, परंतु मंत्रिपद देत असताना आम्हाला तुम्हाला इंडिपेंडंट चार्ज त्या डिपार्टमेंटचा द्यायचा आहे आणि राज्यमंत्रीपद द्यायचं आहे, स्वतंत्र कारभार असं आपण त्याच्यामध्ये मराठीमध्ये म्हणू शकतो. आणि तटकरे साहेबांनी तर मला आधी सांगितलेलं होतं आज आपला एक राज्यसभाचे सदस्य आणि एक लोकसभेचा सदस्य, साधारण मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो जुलै एंड पर्यंत किंवा 15 ऑगस्ट पर्यंत आपले राज्यसभेमध्ये 3 सदस्य झालेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि लोकसभेमध्ये स्वतः सुनीलजी तटकरे साहेब हे प्रांताध्यक्ष म्हणून तिथं काम करतायत, आपले एक प्रतिनिधी म्हणून काम करतायत. आपली संख्या वाढणार आहे. आम्ही त्यांना म्हणालो की बाबा आम्हाला जे नाव द्यायचं ते प्रफुल्लभाईंचं आहे. त्यांनी अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि कॅबिनेट मंत्री म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं स्वतंत्र कारभार पाहायचा हे आमच्या मनाला पटत नाही. तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा निर्णय घेतला पाहिजे. त्यांनी सांगितलं की तुमच्यासारखे इतर पण, उदाहरणार्थ तर शिंदे साहेबांचे पण 7 लोक आहेत आपल्या शिवसेनेचे, त्यांनाही स्वतंत्र कारभार दिलाय. त्याच्यामध्ये इतर पण वेगवेगळी नावं त्यांनी आम्हाला सांगितली आणि त्याकरता आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा जर तुम्हाला करता येत नसेल तर आम्ही एनडीएच्या बाहेर नाहीये, आम्ही एनडीएच्या बरोबरच आहे, पण आम्ही कुठलं पद स्वीकारणार नाही. मात्र त्याच्याबद्दलच्या एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, त्याचा विपर्यास देशामध्ये करण्यात आला, राज्यामध्ये करण्यात आला, माझ्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत त्या बातम्या पोहोचल्या. त्यांनाही जे काही वाटतं त्यांनी काहींनी मला व्हॉट्सअप करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारचे निर्णय घेत होतात त्यावेळेस आम्ही सगळे प्रमुख एकत्र बसून निर्णय घेत असतो. त्याबद्दल कृपा करून कुणी गैरसमज करून घेऊ नका. एक परिवार म्हणून आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि तिला कुठेही धक्का लागता कामा नये. त्याच्यामध्ये कुठेही कुणाच्याही बाबतीमधली विश्वासार्हता ही कमी होता कामा नये अशा प्रकारची विनंती मी आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं माझ्या तमाम कार्यकर्त्यांना करतो. जे कार्यकर्ते आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही अशा प्रकारे भाषणाच्या निमित्तानं आमचे विचार ऐकतात आणि त्याच्यातनं पक्षाला जोडले जातात, त्यांनाही मी सगळ्यांना सांगेन कृपया या गोष्टीची नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी. अशा प्रकारची माझी त्यांना देखील अतिशय आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहणार आहे. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये पक्षाला तसं बघितलं तर अपेक्षित अशा प्रकारचं यश मिळालं नसलं तरी एक गोष्ट मान्य करावी लागेल. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वराज्याची राजधानी रायगड असलेल्या मतदारसंघात आपल्या पक्षाला विजय मिळालेली ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि नुकत्याच झालेल्या अरुणाचल प्रदेशच्या निवडणुकीमध्ये देखील पक्षाचे आमदार या बाबतीमध्ये निवडून आलेले आहेत. हे पण एक चांगली बाब आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की स्वतः आम्ही सगळा तो निकाल ऐकत असताना तटकरे साहेबांना सांगितलं की तटकरे साहेब, तुम्ही पक्षाची काही का होईना लाज राखली, कारण ह्या निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघातून विजय झालेले जे प्रदेशाध्यक्ष आपले सुनील तटकरे साहेब यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो. आणि त्यांनी जे मगाशी सांगितलं की बाबा आता सगळ्यांनी वेळ दिला पाहिजे, ही वस्तुस्थिती खरी आहे.
मित्रांनो, आम्ही सगळे तर वेळ देणारच आहोत. माझं थोडंसं अर्थसंकल्प सादर करेपर्यंत मी आठवड्यातले 4 दिवस मुंबईमध्ये राहील, कारण मला अर्थसंकल्प सादर करायचा आहे. आणि एकदा अर्थसंकल्प सादर करून अधिवेशन संपल्यानंतर मी फक्त सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस मुंबईमध्ये राहील. आणि बुधवार, गुरुवार नाही, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार हे पक्षाच्या करता त्या ठिकाणी देईल. बाकीचे पण देतील, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. आपण आपला संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढू. त्याच्यामध्ये तुम्ही पण जिल्हाध्यक्षांनी, कार्याध्यक्षांनी, वेगवेगळ्या सेलच्या माझ्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांनाही मला सांगायचं आहे, शिवाजीराव गर्जे तुम्ही इथं आहात, बाकीचे सहकारी इथं आहेत, तिथं पक्षाच्या ऑफिसमध्ये तुम्ही ठराविक लोक बसलं पाहिजे. बाकीच्यांनी दर आठवड्याला त्याच्यामध्ये काय काय गोष्टी प्रशांत कदमनी केल्यात, आठवड्यावर त्याचा काय दौरा होता, सुनील मगरेचा काय दौरा होता, सूरज चव्हाणांचा, रुपाली चाकणकरचा, कल्याण आखाडेंचा, मी आता सगळ्यांचीच नावं घेत नाही, परंतु 7 दिवसामध्ये ह्या सेल प्रमुखांनी काय दौरा भरे, तुमचं 1-2 दिवस घरचं काम असेल तर तसं सांगा. आणि तीच गोष्ट मंत्री महोदय आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राहील, धनंजय आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राहील. आणि त्या पद्धतीनं आपण एकदा ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर प्रांताध्यक्ष त्यांचा स्वतःचा कार्यक्रम तर ते आखणारच आहे. आणि अशा पद्धतीनं मागं लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या गोष्टी थोड्याशा आपल्या नजरचुकीनं राहिल्या त्या दुरुस्त करून, त्यामध्ये मागं पण आमचं ठरलेलं होतं, एकनाथराव शिंदे, मी आणि देवेंद्रजी आम्ही तिघांनी मिळून विभागाचे दौरे काढायचे आणि नंतर जिल्हावाईज त्या बाबतीमध्ये जायचं. कारण आपण इतके दिवस समविचारी लोक एकत्र होतो. मध्ये 2.5 वर्ष आपण शिवसेनेबरोबर होतो, परंतु त्यावेळेस पण उद्धवजी आणि माझी बऱ्याचदा चर्चा व्हायची. ते पण म्हणायचे आपण जाऊया, परंतु त्या 2.5 वर्षामध्ये देखील वर नेते मंडळी स्टेजवर एकत्र बसतील, परंतु खाली काम करणारा गाव पातळीवरचा कार्यकर्ता, वॉर्डामध्ये काम करणारा माझ्या मुंबईतला, ठाण्यातला, कल्याण डोंबिवलीचा किंवा नव्या मुंबईचा किंवा पुणे, पिंपरी चिंचवड, औरंगाबाद, संभाजीनगर, नागपूर, ह्या सगळ्या, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर वगैरे भागातले ह्या भागातले कार्यकर्ते यांची मदत जोडली गेली नाही. तिथं कुठंतरी ते गाव पातळीवर ग्रामपंचायतीत एकमेकाच्या विरोधात लढले, कोण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकमेकाच्या विरोधात लढले, कोण आमदारकी खासदारकीला आपण एकमेकाच्या विरोधात लढलो. आणि ती जे काही थोडीशी अंतर पडलेलं होतं ते अंतर दूर करण्याच्या करता आम्हाला तेवढा वाव मिळाला नाही. ती चूक ती आपण ह्या येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणे भरून काढू. मित्रांनो, एकंदरीतच मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, इथं छत्रपती शिवाजी महाराजांना, महात्मा फुल्यांना, सावित्रीबाई फुल्यांना, राजर्षी शाहू महाराजांना, बाबासाहेबांना सगळ्यांना अभिवादन केलं. मी पुन्हा सांगतो, प्रत्येक वेळेस सांगतोय, जरी आपण महायुतीमध्ये असलो तरी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आपण कुठेही सोडलेली नाही. हे मी ज्यांच्याबरोबर आम्ही सरकारमध्ये आहोत त्यांच्या वरिष्ठांना देखील, प्रफुल्लभाई सुनील तटकरे तुम्हाला आठवत असेल, आपणच तिथं त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, ती तुमची विचारधारा आहे, आमचं काही म्हणणं नाही. अशा पद्धतीनं आपण मनामध्ये कुठलाही किंतु कारण नसताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपले विरोधक, समोरचे लोक चुकीच्या पद्धतीनं नरेटिव्ह हा सेट करण्याचा प्रयत्न करतात, जो या निवडणुकीच्या निमित्तानं झाला. त्याच्यामध्ये संविधानाच्या बद्दल मी तर जाहीरपणे सांगत होतो, जोपर्यंत चंद्र सूर्य अस्तित्वात आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणच मायेचा लाल बदलू शकत नाही. परंतु आपण जे सांगत होतो ते माझ्या मागासवर्गीय समाजाला, माझ्या आदिवासी समाजाला तिथपर्यंत नीटपणे समजून सांगण्याच्या करता आपण कमी पडलो. आणि समोरचे विरोधी पक्ष मात्र
नरेटिव्ह सेट करायला यशस्वी झाले. आत्ताही परवा सेंट्रल हॉलमध्ये एनडीएची मीटिंग झाली. तिथं संविधान ठेवलं होतं. पहिल्यांदाच संविधानाचं दर्शन पंतप्रधानांनी घेतलं आणि नंतर त्यांनी बाकीचं सगळं मार्गदर्शन केलं. इतरांची भाषणं झाली, प्रस्ताव ठेवला, त्याला अनुमोदन दिलं गेलं. मित्रांनो, काल देखील शपथविधी होत असताना संपूर्ण देशाचा कारभार 5 वर्षाच्या करता आता एनडीएच्या हातामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलेला आहे. त्यामध्ये अतिशय मनापासून नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंनी साथ दिलेली आहे. त्यांची भाषणं आम्ही जवळनं ऐकली, तुम्ही पण टीव्हीमध्ये पाहिली असतील. त्यांनी सांगितलं की काही झालं तरी सरकार 5 वर्ष टिकवायचं आहे. समोरची लोक कारण नसताना काही ना काही पुन्हा नरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्याचा प्रयत्न करतील. नाही, आता एवढं अधिवेशन झालं की जाणार. त्याच्याशिवाय आपले कार्यकर्ते टिकवता येत नाही आणि कार्यकर्ते टिकवावेत म्हणून अशा पद्धतीनं ते सांगायला मागं पुढं बघणार नाही. उलट आता 284 एनडीए आहे. तुम्ही बघा, थोडे दिवसामध्ये तो आकडा अधिवेशनाच्या काळामध्ये किंवा त्याच्यानंतर 300च्या पुढे देखील गेलेला तुम्ही सगळेजण पाहाल. त्याच्यामुळे तुम्ही त्या बाबतीमध्ये कुठलीही शंका कुशंका मनामध्ये कार्यकर्त्यांनो बाळगू नका. ह्यामध्ये माझा आदिवासी समाज बाजूला गेला, माझा मागासवर्गीय समाज बाजूला गेला. मला इथं काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं की उलट यंदाचं वर्ष मला वाटतं संविधान वर्ष म्हणून 75वं असं साजरं करण्याचं स्वतः एनडीए सरकारने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं काही करून बाबा मतं कशी आपल्याला मिळवायची हा समोरच्यांचा प्रयत्न आहे. मित्रांनो, सीएच्या बद्दल माझ्या मुस्लिम समाजामध्ये देखील अशाच पद्धतीनं काही सांगितलं गेलं. बाहेर असणारे अल्पसंख्याक आपले त्यांना आपल्या देशामध्ये आणण्याच्या करता काही कायदा केला गेला, परंतु सांगण्यात आलं की आता इथनं बाकीच्यांना बाहेर काढलं जाणार आहे. वाटेल ते सांगतात, रेटून सांगतात, खोटं बोलतात, परंतु ते पटवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपलं खरं असताना आपण पटवण्याच्या बाबतीमध्ये कमी पडलो, माझ्यासहित सगळे. मी तर सुरुवातीला सांगितलं की यंदाचा जे काही अपयश आहे त्याची संपूर्ण जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मी स्वतः स्वीकारलेली आहे. त्याच्यामध्ये मला कुणालाही दोष द्यायचा नाही. शेवटी जे जे घटक पक्ष आपल्यापासून बाजूला गेले त्यांना पुन्हा आपलंसं कसं करता येईल त्याचा उल्लेख अनेक माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्या आपल्या भाषणामध्ये केला. आणि तशा पद्धतीनं आपल्याला आखणी करून पुढे त्या बाबतीमध्ये जावं लागणार आहे. मित्रांनो, जरी आपल्या जागा ह्या कमी निवडून आलेल्या असल्या म्हणजे एनडीएच्या, तरी मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या 17 जागा निवडून आल्या. 9 भाजपच्या, 7 शिवसेनेच्या, 1 आपली. त्यांच्या जवळपास 31 जागा विशाल पाटलांची दर धरली तर त्यांच्या आलेल्या आहेत. 13, 9, 8 अधिक 1. पण तुम्हाला माहिती आहे बरेच जण तुम्ही मतं किती टक्के पडलीत महाविकास आघाडीला, ते इंडी वगैरे काय असेल ते, त्यांना महाराष्ट्रामध्ये 43.90% मतं पडली. किती? 43.90%. आणि आपल्याला 43.30% मतं पडली. फक्त अर्धा टक्क्याचा फरक आहे. अर्ध्या टक्क्यामध्ये हा चमत्कार सगळा झाला. आणि त्यावेळेस एवढे सगळे घटक जीवाभावाचे सहकारी जे अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांना राजकीय जीवनामध्ये साथ देत आलेले आहेत ते देखील थोडेसे बाजूला गेल्यामुळं ही सगळा फटका. आणि त्याच्यामध्ये आरक्षणाचा पण काही भागामध्ये काही ना काही कुणाकुणाची भाषणं कशी झाली काय झाली त्या खोलामध्ये मी जात नाही, परंतु तेही तुम्हाला सगळ्यांच्या लक्षामध्ये आलेलं असेल. त्यामुळं ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आम्ही 2 दिवस सगळेजण, मी मागाशी नावं घेतली ते प्रमुख होतोच, परंतु एकनाथराव आणि देवेंद्रजी पण दिल्लीमध्ये होते. एकदा प्रफुल्लबाईंच्या घरी आम्ही सगळे एकत्र बसून ह्याबद्दलची चर्चा केली, पुढं कसं जायचं, काय करायचं, कुणी कशी पावलं उचलायची. आणि दुसऱ्या दिवशी तटकरीजी तुमच्याकडे आपण बसलेलो होतो, तिथेही देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही सगळे बसलेलो होतो.
सांगायचं तात्पर्य आम्ही सगळ्यांनी ही गोष्ट अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. आपण काळजी करू नका. पण काही जण जाणीवपूर्वक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पेरल्या जात आहेत की इथं असं होणार आहे, इथं आता हे अमक्याकडे येणार आहे, हे तमक्याकडे येणार आहे. मी परवाच सगळ्या आपल्या आमदारांची बैठक घेतली. आमदारांनी काय सांगितलं ते तटकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. कारण नसताना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आपण पण आपली तयारी अतिशय व्यवस्थितपणे सर्व प्रकारे त्या बाबतीमध्ये करायला सुरुवात केलेली आहे. मगाशी बाबा सिद्दीकींनी सांगितलेलं आहे, हे आम्हाला 100% पटलेलं आहे की सोशल मीडियाकडे पण दुर्लक्ष करून चालत नाही. त्याच्यामध्ये सोशल मीडियाच्याही बाबतीमध्ये सुरुवातीपासून आपण गेल्या काही वर्षामध्ये केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये आपण करणार असणारं काम, तिथं केंद्रामध्ये आपल्या विचाराचं सरकार असल्यामुळं आज जसं चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारांनी बिहार आणि आंध्र प्रदेश करता काही गोष्टी त्यांच्याकडनं मंजूर करून घेतलेल्या आहेत किंवा त्यांची चर्चा होऊन त्या दोन्ही राज्यांच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी उद्याच्या काळामध्ये होणार आहेत. आपल्यालाही भुजबळ साहेबांनी मगाशी सांगितलं तसे मोठे मोठे प्रकल्प. मित्रांनो, मी राज्याचा जवळपास 7-8 वर्ष आतापर्यंत अर्थमंत्री राहिलेलो आहे आणि त्याच्यामुळं एकंदरीत आपली आवक किती आहे, आपली जावक किती आहे, खर्च किती आहे, प्रशासनावर किती आहे, पेन्शन आणि पगारावर किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या तोंडपाठ आहेत. त्याच्यामध्ये इथं दिलीपरावांनी पण 1 वर्ष अर्थ विभाग सांभाळला आहे, तटकरे साहेबांनी पण 1 वर्ष अर्थ विभाग सांभाळलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला हे काही नवीन नाहीये. पण आपल्याला उद्याच्या काळामध्ये अर्थसंकल्पात आपण काही सूचना केलेल्या आहेत, त्याचाही निश्चितपणे आपण विचार करतोय. ते उद्याच्याला बजेट पेश झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. आपल्याला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील कापूस, सोयाबीन, दूध आणि कांदा, त्या कांद्यानी तर अक्षरशः सगळ्यांना रडवलं. अक्षरशः उत्तर महाराष्ट्रामध्ये रावेर आणि जळगाव जर सोडली तर सगळ्याच्या सगळ्या जागा पडल्या, रवींद्रजी पडल्या. त्याला एकमेव कारण म्हणजे इतर पण कारणं आहेत मी घेतली, पण त्याच्यात कांदा हे महत्वाचं कारण होतं. आम्ही पण त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलतोय. त्या बाबतीमध्ये देखील आपल्याला व्यवस्थित मार्ग त्या ठिकाणी काढावा लागणारच आहे आणि तो आपण काढतोय. त्याहीबद्दल आपण काळजी करू नका, कारण त्याचा फटका नाशिक जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा अशा अनेक जिल्ह्यांना जिथं कमी पाणी असतं अशा पद्धतीनं तिथं ते सगळं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, एकंदरीतच दुष्काळी परिस्थिती होती. मध्ये आचारसंहितेमुळे आम्हाला बैठका पण घेता येत नव्हत्या. तरी पण रेकॉर्डवर न घेता टँकर सगळीकडे चालू आहे का, काही कुठं अडचण आहे का, अशा प्रकारचा आचारसंहितेच्या काळामध्ये देखील देवेंद्रजी, एकनाथराव शिंदे, मी, अनिल भाईदास आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करत होतो. आत्ताही आज सकाळी झेंडावंदन झाल्यावर मी 6 विभागाचे विभागीय आयुक्त यांच्याकडनं आत्ता पडणारा जो पाऊस आहे, काही ठिकाणी प्री मान्सून, काही ठिकाणी मान्सून सुरू झालेला आहे, त्याच्याबद्दलची काय एकंदरीत परिस्थिती आहे, बियाणं, खतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आहेत का, क्रॉप लोन माझ्या शेतकऱ्याला मिळतंय का, तिथं अजून काही त्या शेतकऱ्याची काही वेदना आहेत का, काही अडचण आहे का, ह्या सगळ्याचा आढावा मी सकाळी साधारण 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत घेतलेला आहे. नंतर मी ते कोस्टल रोड राहिलेला देखील आपल्याला सुरू करायचा होता म्हणून मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिकडे गेलो. अशा प्रकारची करोडो रुपयाची कामं ही आपल्या राज्यामध्ये चाललेली आहेत. मित्रांनो, केंद्र सरकार आपल्या विचाराचं असल्याशिवाय केंद्रातनं लाखो कोटी रुपये आपल्याला मिळू शकत नाही. जपान गव्हर्नमेंटचा पैसा असेल ते तर 0.5% व्याजाने पैसे तिकडे देतात, कारण त्यांना त्यांचा पैसा बँकेमध्ये ठेवायला ठेवीदाराला व्याज नाही, ठेवीदाराला स्वतःला बँकेला पैसे द्यावे लागतात आणि म्हणून ते 0.5% अशा पद्धतीनं गुंतवणूक करत असतात किंवा डेव्हलपमेंटला पैसे देत असतात. त्या पण बाबी आपल्याला आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगावे लागणार आहे आणि ते सांगण्याचं काम देखील आपण व्यवस्थितपणे करू. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. मी आपल्याला सगळ्यांना सांगतोय की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची विचारधारा
त्यांचा वारसा हा आपण पुढे घेऊन चाललेलो आहे. आज मी चव्हाण साहेबांना पण या निमित्तानं वंदन करतो, परंतु एकंदरीतच आपल्याला पुढच्या वाटचालीच्या संदर्भामध्ये काम करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षामध्ये घेतली पाहिजे की आज आपल्या देशामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी प्रणित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थापन झालेलं आहे. आता 9-10 महिन्यापूर्वी आपण सर्वांनी 11 महिन्यापूर्वी 9-10 म्हणण्यापेक्षा जी काही राजकीय भूमिका घेतलेली होती तेव्हा आपण हेच म्हटलेलं होतं की देशाच्या लोकांचा पंतप्रधान हे मोदी साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वावर देशाचा विश्वास आहे. काही राज्यांमध्ये मात्र फटका बसलाय, ही गोष्ट खरी आहे. पण आपण एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, वेगवेगळ्या ओरिसामधलं चित्र वेगळं आहे, आंध्र प्रदेशमधलं चित्र वेगळं आहे. दिल्लीमध्ये मी खोटं नाही सांगत, आम्हाला वाटत होतं दिल्लीत तर ज्या पद्धतीनं तिथं ऍक्शन घेतल्या गेल्यात त्याच्यातनं एकही जागा येईल का नाही. 7 जागा दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. अशा पद्धतीनं त्या भागातला माणूस हा वेगवेगळ्या प्रकारचा विचार करणारा आहे. आणि आम्हाला एनडीएच्या मीटिंगमध्ये आणि मधी प्रचाराच्या निमित्तानं देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर ज्यावेळेस आम्ही बसायचो आणि चर्चा करायचो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सुरुवातीच्या 100 दिवसामध्ये देखील 100 दिवसातच उद्याच्या काळातला एकंदरीत काय रोडमॅप असला पाहिजे, काय साधारण कुठल्या रस्त्यानी आपण पुढे जाणार आहोत, ह्या पद्धतीचे निर्णय एनडीएचं सरकार घेणार आहे. त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. त्यांचं आता खातेवाटप झाल्यानंतर अर्थसंकल्प पण सादर होईल, ते पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यावं आणि तशा पद्धतीनं आपली सगळ्यांची वाटचाल ही राहणार आहे, हे पण तुम्ही सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. मित्रांनो, एकंदरीतच मगाशी फार विस्तृत थोडंच बोलले, परंतु बाबा सिद्दीकींनी खूप चांगलं सांगितलं की नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या अनुक्रमे बिहार आणि असणारा आंध्र प्रदेश हे भाजपसोबत जाऊन सुद्धा त्यांच्या राज्यात त्यांना यश मिळालं. याचं प्रमुख कारण त्यांच्या राज्यातला मागासवर्गीय आणि मुस्लिम मतदार हे तिथं ह्यांच्या तिघांच्या बरोबरच राहिले आणि त्याच्यामुळे तिथं पासवान पण काल मला भेटलेला होता, काल त्याची शपथविधी पण झाला. त्याची आई माझ्या शेजारीच बसलेली होती, मी आणि एकनाथराव आणि अशा आम्ही बसलेलो होतो तिथं एनडीएचे घटक म्हणून. त्यावेळेस आमची जी काही चर्चा झाली त्यांनी पण सांगितलं की आम्ही एक कुठेही अंतर पडून दिलं नाही. तशा प्रकारे आपल्याला किमान आता उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यातनं जो आपला घटक थोडासा दूर गेलेला आहे, जो काही समाज आपल्यापासून थोडासा अंतर त्यांनी ठेवलेलं आहे, ते अंतर आपल्याला कमी करावंच लागेल. आता संविधानाचा आणि राज्य सरकारचा तसा संबंध नसतो आणि संविधानाला आता ह्या सगळ्या गोष्टीमुळं पहिलं तर महत्व होतच होतं, परंतु आता पण किती महत्व एनडीएचं सरकार देत आहे हे आपण पाहताय. आणि आता त्याच्यात स्वतः नितीश कुमार आहेत ना, त्याच्यात चंद्रबाबू नायडू आहेत ना, त्याच्यामध्ये इतर पण काही घटक पक्ष आहेत, पासवान पण आहेत ना, आपण पण आहे ना. अशा पद्धतीनं सगळेच आहेत. आणि कुठेही मोदी साहेब तर सांगायचे, प्रफुल्लभाईंना पण त्यांनी सांगितलं आणि मलाही सांगितलं की कुठेही आम्ही असं संविधानाच्या बद्दल बोललो नाही. पण मित्रांनो, कधी कधी त्या पक्षाचा एखादा खासदार कुठंतरी केरळमध्ये किंवा काहीतरी आणखीन कुठल्या राज्यात बोलला की ती नेमकी क्लिप काढली जाते आणि ती व्हायरल केली जाते आणि मग ते म्हणतात तेव्हा काही त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते आहेत किंवा नेते आहेत किंवा खासदार आहेत, हे कसं बोलतात. अशा प्रकारे आपल्या पण सगळ्या प्रवक्त्यांनी, आपल्या पण नेत्यांनी ह्या संदर्भामध्ये जरी समोरचं काही बोलले तरी त्यांच्या प्रत्येक बोलण्याला उत्तर दिलंच पाहिजे अशातला काही भाग नाही. काही काहींना जसा आता 9:30ला नेहमी एक भोंगा वाजतो तशा पद्धतीनं दुसऱ्याही 2 पक्षात आता वेगवेगळ्या लोकांनी ठरवलेले की हे रोज त्यांचा एक समज असा झाला की तिथं अशा प्रकारचा 9:30-10 वाजता तो भोंगा वाजतो म्हणूनच हे लोकांच्या मध्ये मतपरिवर्तन झालं
लोकांची मानसिकता बदलायला मदत झाली आणि त्याच्यामुळं आता काँग्रेसमध्ये पण एक जण पुढे आलेले आहेत आणि आपल्यापासून बाजूला गेलेले त्यांच्या मधलं पण एक जण पुढे आलेले आहेत. ती तर असा रेटून बोलतो, काही बोलतो, काही विचारताच सोय नाही. हे असं झालं की जर रोज त्याला कोणतरी आपल्यातला आमदार फोन करून हा आता आम्ही असं करणार आहे बरं का, तुम्ही आता सांगायला हरकत नाही, हे असलं काहीतरी एक नौटंकी चाललेली आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मला कुणावरच टीका टिप्पणी करायची नाहीये. मागं आपलं अपयश आपण पत्करलेलं आहे, परंतु अपयशाने खचून पण जायचं नसतं आणि विजय आपल्याला यश मिळालं म्हणून हुरळून पण जायचं नसतं, उतू पण जायचं नसतं. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. अनेक चढ उतार गेल्या 25 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. सगळेजण त्याचे साक्षीदार आहेत. पुन्हा नव्या उमेदीनं नव्या जोमानी आपण सगळेजण त्या ठिकाणी कामाला लागूया आणि कामाला लागत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आपले महायुतीचे घटक ह्याच्यामध्ये पण आपल्या वागण्यानी, आपल्या बोलण्यानी, आपल्या कुठल्या कृतीनं अंतर पडणार नाही ह्याबद्दलची खबरदारी ही पण आपल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. काही प्रवक्त्यांना जर काही अतिशय तातडीनं काही बोलावंसं वाटलं तर त्यांनी तटकरे साहेबांना आम्हाला कुणाला संपर्क साधावा आणि त्या पद्धतीनं विचारून घ्यावं की हे करावं का नाही करावं. त्याबद्दल आम्ही योग्य तो मार्गदर्शन त्या बाबतीमध्ये करू. आदिवासी भागामध्ये देखील जसं मगाशी काहींनी सांगितलं की मुस्लिम समाजाला पण यंदाच्या वर्षी मी बराच निधी दिला अल्पसंख्याक विभागाला. मौलाना आझाद महामंडळाला देखील 1000 कोटी रुपये भागभांडवल आपण वाढवलं. त्याचबरोबर आदिवासी इथं आता आमचे नरहरी जिरवळ परदेशात आहेत. बाबा आत्रामचं ऑपरेशन झालंय, परंतु नितीन पवार, दौलत दरोडा, किरण लामटे डॉक्टर इथं आहेत. त्यांना सगळ्यांना विचारा सगळ्या आदिवासी भागामध्ये किती मोठ्या प्रमाणावर निधी त्या ठिकाणी दिला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुमचा विश्वास बसणार नाही. नितीन कुठे? नितीनला विचारा. जवळपास 1,000 कोटी रुपये एकेकाच्या मतदारसंघामध्ये म्हणजे हॅमचे रस्ते, एन्युटीचे रस्ते वगैरे सगळं धरून त्या ठिकाणी दिलेले. कुठेही निधीची कमतरता ही आपण कुणाच्या बाबतीमध्ये कमी पडून दिलेली नाही. परंतु विकासाच्या बरोबर हे बाकीचे जे सामाजिक पैलू आपल्याला पाहायला मिळाले हे पण आपण लक्षामध्ये ठेवून पुढे त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मित्रांनो, आज अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीचा निकालाच्या बद्दल पण थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो. तोही निकाल ह्या निकालाच्या आधी 2-3 दिवस जाहीर झाला. त्या निवडणुकीमध्ये निक कामीन हे एक आमदार, लिखा सोनी हे एक आमदार आणि टोटो टाटुंग हे एक आमदार, हे तिघं निवडून आलेले आणि एक जण 2 मतांनी पडला, एक जण 200 मतांनी पडला आणि बाकीचे जसं तटकरेजी म्हणाले कितीतरी जण सेकंडला त्या बाबतीमध्ये आले. हे तिन्ही विजयी झालेले जे उमेदवार आहेत त्यात आणि 10.43% मतं आपल्याला अरुणाचल प्रदेशमध्ये तिथल्या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेली आहेत. त्यामध्ये ह्या तिन्ही विजयी उमेदवारांचं मी अभिनंदन केलेलंच आहे, ट्विट केलेलंच आहे, प्रफुल्लभाईंनी पण केलेलं आहे. परंतु आजच्या ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. त्यांनी ह्या सगळ्यांनी मिळून अत्यंत निकारानं तिथं लढा दिला. यशाने त्यांना थोडक्यात हुलकावणी दिली हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे ज्याचा उल्लेख तटकरेंनी केला की मागं आपण सगळेजण एकत्र असतानाच आपला राष्ट्रीय पक्ष म्हणून जो दर्जा आपला काढून घेण्यात आला तो पुन्हा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तर यंदा पुढच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तो आपल्याला मिळवायला देखील आपण यशस्वी होऊ शकू. त्याकरता देखील आपल्याला सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष हे अरुणाचल प्रदेशच्या मिळालेल्या यशानं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यात इतर पण काही राज्यामध्ये आपल्याला तशा प्रकारचं काम त्या बाबतीमध्ये करायचंय हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे.
मी पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, शिवशाहू फुले आंबेडकर ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा होती, आजही ती विचारधारा आहे आणि यापुढे देखील ती विचारधारा राहील. यात कोणी शंका घेण्याचं अजिबात कारण नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा देशाच्या आणि राज्याच्या विकासाचा विचार करून एनडीए मध्ये आपण सामील झालेलो आहे. देशाचा आणि राज्याचा विकास हा जरी महत्वाचा असला तरी शिवशाहू फुले आंबेडकर हा देशाच्या लोकशाहीचा आत्मा आहे, तसाच तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देखील आत्मा आहे. आत्म्याशिवाय कोणी जिवंत राहू शकत नाही आणि त्यामुळं शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा कदापि आपला पक्ष सोडणार नाही. हे आपल्या पक्षाच्या रौप्य महोत्सव वर्धापन दिनाच्या निमित्तानं देशातल्या जनतेला देखील, माझ्या राज्यातल्या जनतेला देखील आणि माझ्या सगळ्या देशातल्या राज्यातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सहकाऱ्यांना देखील मी आवर्जून या निमित्तानं सांगू इच्छितो. कारण पुन्हा पुन्हा काही जण म्हणतात की दादा काही आपले पक्षाचे नेते हे सतत ते ठासून सांगत नाही. मात्र ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण हे जे काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झालाय, त्यावेळेस आपण ठराविक जण जे सभाच्या, मी असतील, प्रफुल्लभाई असतील, भुजबळ साहेब असतील, तटकरेजी असतील, मुश्रीफ साहेब असतील किंवा धनंजय असतील, अनेक सहकारी जे सभांच्या निमित्तानं फिरणार आहे, त्यांनी ह्या गोष्टी सतत बोलल्या पाहिजे, सतत सांगितलं पाहिजे. त्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून त्याच्याही बद्दलची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. आपण राष्ट्रीय युवकांचा अध्यक्ष म्हणून कालच धीरज शर्मा यांना आपण पत्र दिलेलं आहे. काल मी, तटकरे साहेब, स्वतः प्रफुल्लभाई, धनंजय, संजय बनसोडे आम्ही सगळेजण तिथं होतो. आम्ही तिथं त्यांना पत्र दिलं आणि त्यांना सांगितलं की आज दिल्लीचं आपलं ऑफिस पण चांगलं झालेलं आहे, तिथं बहुतेकांची जवळजवळ ऑफिसेस आहे आणि त्या बाबतीमध्ये त्यांना आजचा तिथला वर्धापन दिनाचा झेंडावंदन मी धीरजला करायला सांगितलेलं होतं. ह्या पद्धतीनं आपण सगळेजण वेगवेगळ्या भागामध्ये काम करतोय. त्याबद्दल कुठलीही शंका कुशंका आपण मनामध्ये ठेवण्याचं कारण नाही. अशा प्रकारची विनंती देखील मी माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकारी मित्रांना आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं करू इच्छितो. त्याच्यामध्ये आता आलेल्या, मी सुरुवातीला सांगितलं, निकालाने खचून न जाता येत्या काळामध्ये आपल्याला पक्षाचा विस्तार करायचा असेल आणि आपल्याला पुन्हा नव्या जोमाने उभं राहायचं असेल तर निवडणुका येतात जातात. मात्र पक्ष विस्तार ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. पक्ष फक्त वरती सत्तेत असून चालत नाही, तर पक्ष स्थानिक स्तरावर देखील अधिकाधिक विस्तारित राहायला हवा. तसं झालं तरच पक्षाचा अधिकाधिक विस्तार होतो, पाया विस्तारतो आणि भक्कम होतो. भक्कम पाया असेल तरच पक्ष सर्व चढ उतारांच्या काळामध्ये खंबीरपणे उभा राहू शकतो. आणि त्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टीची नोंद ह्या निमित्तानं घेतली पाहिजे. अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. येत्या काळामध्ये पक्ष संघटनेमध्ये नव्या रक्ताला देखील वाव मिळेल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. जातीनं त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहोत. सरकार आणि पक्ष संघटना यात येत्या काळामध्ये हातात हात घालून काम करावं लागेल. मंत्र्यांना देखील काही विधानसभेची जबाबदारी घ्यावी लागेल आणि ज्या त्या आमदारांना आपल्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ वाईज कमिटी करून त्यामध्ये जास्त लक्ष द्यावं लागेल. कार्यकर्त्याला अधिक बळ आपल्या सर्वांना या काळामध्ये द्यावं लागेल. नव्या दमाने, नव्या जोमाने पुन्हा एकदा विधानसभेसाठी आपण उभे राहूया. माझा तुम्हा सर्वांच्यावर विश्वास आहे की तुम्ही सर्व एक दलाने लढलात तर विधानसभेला आपण पुन्हा मोठी भरारी घेणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षची पताका पूर्ण महाराष्ट्रभर विजयी पताका त्या ठिकाणी लावणार. अशा प्रकारचं एक वातावरण आपण सगळेजण तयार करू शकू, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. अतिशय कमी काळात, म्हणजे पहिल्यांदा तर एनडीएचा शपथविधी 9ला होणार का 10ला होणार, मधी चाललं होतं 10ला होणार,
मग 10ला होणार असेल तर आपला वर्धापन दिन घ्यायचा की नाही, का तो पुढे घ्यायचा? मागच्या वेळेस आपण 10 तारखेचा वर्धापन दिन 21 तारखेला मला वाटतं घेतलेला होता, ह्याच ठिकाणी घेतलेला होता. त्यावेळेस मी माझी मतं स्पष्टपणे तिथं सगळ्यांच्या साक्षीनं मांडलेली होती. परंतु मित्रांनो, एकट्या दुकट्याचं काम नाही, सगळ्यांचं, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचंच काम आहे. जिल्हाध्यक्षांचं पण काम आहे. जिल्हाध्यक्षांनी देखील आपण आठवडाभरात कुठल्या कुठल्या तालुक्यात जातोय, काय काय साधारण आपण करतोय, ह्याची पण माहिती आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये, मुंबईच्या ऑफिसमध्ये आली पाहिजे. कारण लवकरच बाकीच्या ज्या काही गोष्टी तुम्हाला फिरण्याच्या करता किंवा काही कामाच्या करता लागतात, त्या पण पायाभूत सुविधा काही प्रमाणामध्ये देण्याचा निर्णय हा पक्षाने घेतलेला आहे. हे पण वर्धापन दिनाच्या निमित्तानं सांगतोय. परंतु तो निर्णय घेतल्यानंतर ते पायाभूत सुविधेचं काम पक्षाच्याच विस्तार वाढीच्या करता व्हावं, देवदर्शनाच्या करता होऊ नये. लग्न कार्य त्या ठिकाणी जुळवायला किंवा ह्याला होऊ नये, ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी या निमित्तानं घ्यावी. आणि अतिशय कमी वेळामध्ये सुनील तटकरे, समीर भुजबळ आणि सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी ह्या वर्धापन दिनाचा हा जो काही मेळावा इथं आयोजित केला आणि आपण प्रचंड संख्येने तो उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांनाही दोघांना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आपण पण मोठ्या संख्येने आल्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा. सर्वांनी